तर दरम्यान आपण इथे पाहू शकता पहिल्या दिवसामध्ये जो संघ क्वालिफाय झालाय तर दापोली संघ इथे उपस्थित झालाय. या संघाचे सुद्धा हार्दिक स्वागत. तर मानकुली संघ सुद्धा उपस्थित आहे. या मानकुली संघाचं सुद्धा हार्दिक स्वागत. तर आजच्या दिवसात या शेवटच्या सामन्यामध्ये कोणता संघ क्वालिफाय होईल, दहिवली की खरवई, पाहिजे दोन्ही पूर्वेकडील संघ, या बदलापूर पूर्वेकडील संघ आपल्याला पाहायला मिळतात एकमेकांसमोर. एका बाजूला बाळू मुंडेचा संघ तर एका बाजूला देवीदास भगत यांचा संघ. सामना चालू करायचं. गोलंदाज आपण पाहतो गोलंदाजी मार्कवर नितेश जमदरे, फलंदाजी साडी उत्तम मुंडे, नॉन स्ट्राईकला आपण पाहू शकता संदेश बागरा याला. पुढचे सामना आपण पाहतोय तर दोन्ही संघाला विनंती असेल आणि पंचांना देखील विनंती असेल सामन्याला स्पीडअप द्यायचं आहे. अजून 2 सामने आपल्याला खेळवायचे आहेत. सेमीफायनलचा सामना, एक मेगा फायनलचा सामना. नितेशाचा पहिला चेंडू सामना करायला उत्तम चेंडूला सन्मान देतोय. काठीडावच्या माध्यमातून पुढे चेंडू सरसावतोय. क्षेत्ररक्षक तिथे पुढे येतोय तोपर्यंत एकच धाव. अतिशय चांगले क्षेत्ररक्षण या खरवई संघाचं. खरवई संघाला जर विचार केला तर आजच्या दिवसामध्ये चांगली कामगिरी केली या दोन्ही संघाने. विजय हे दोन्ही संघाचं कायम आहे, परंतु एखाद्या संघाला कुठेतरी माघार घ्यावी लागेल आणि माघारी परतावं लागेल या स्पर्धेतून. तर एक संघ उंच भरारी घेईल, तो कोणता संघ असेल, दहिवली की खरवई. आपण पाहतो तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केला या दोन्ही संघांनी. अतिरिक्त धाव पंचाचे दोन्ही हात समांतर आपण पाहतो मैदानामध्ये. स्क्वेअर लेगचे पंच कल्पेश जुरे, मुख्य पंच मध्ये भारत धुळे. अचूक वेळी अचूक निर्णय देणं हे पंचांचं काम असतं. आपण पाहतोय वेळोवेळी. पुढचा चेंडू पुन्हा एकदा अतिशय चांगला चेंडू, कुठल्या स्पॉटवर चेंडू पडला होता परंतु यष्टी रक्षकाला चेंडू टच करता आला नाही. तर एक धाव घेण्यात सिंगलला इथे प्राधान्य देण्यात आलं. या सिंगलने संघाची धावसंख्या हलताना दिसते. धावसंख्येचा बोर्ड आपल्याला हलताना दिसतोय. एकेरी दुहेरी धावसंख्या आपल्या संघासाठी खूप काही करून जाऊ शकते असं वाटतं या दहिवली संघाला. कारण आपण मागच्या सामन्यामध्ये बघितलं बदलापूर संघासारख्या संघाला या संघाने परास्त केलं. तब्बल 51 धावा लावल्या होत्या धावफलकावर. पुन्हा एकदा बॅक टू बॅक निर्धाव चेंडूची सांगता होते. अतिशय चांगला गोलंदाज आपण पाहतो नितेश जमदरे याला. गोलंदाजी मार्कवर गोलंदाजी भूमिका साकारताना तद्यापी 4 चेंडूची फेकी केली, त्यामध्ये एक स्वेर चेंडूचा मारा केलाय. 3 चेंडूमध्ये एकेरी धावसंख्येने 2 धावा खर्च केल्या. तर 19 धावसंख्या धावफलकावर 3 चेंडूच्या मोबदल्यात 3 धावा धावफलकावर लागल्या. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, पुन्हा एकदा डॉट चेंडूची सांगता होते परंतु यष्टी रक्षक वारंवार देवीदास यांच्याकडून कुठेतरी चुका होतात. चुका कोणाकडून होत नाही, चुका संघनायकाकडून होतात, चुका क्षेत्ररक्षकाकडून होतात, चुका गोलंदाजाकडून होतात. सर्वांकडून चुका होत असतात आपल्याला पाहायला मिळत आहे मैदानामध्ये. अतिशय अतितटीची लढत, ही शेवटची लढत अंतिम टप्प्यामध्ये आजच्या दिवसाची स्पर्धा येऊन ठेपली आहे. कोणता संघ क्वालिफाय होईल प्रश्न निर्माण झाला असेल सर्व प्रेक्षकांच्या व मान्यवरांच्या मनामध्ये. याचं उत्तर आपल्याला या 4 षटकामध्ये मिळेलच. नितेश आपण पाहू शकता अतिशय चांगली गोलंदाजी करतोय. प्रत्येक मारा अचूक टप्प्याचा मारा करतोय गोलंदाजी मार्कवर असताना. तरी जर विचार केला नितेशाचा तर फक्त 5 धावा खर्च केल्यात. कोणत्याही प्रकारचा चौकार षटकार या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. तर उत्तम मुंडे सारखा फलंदाज, एक घणाघाती फलंदाज या दहिवली संघाकडून. कारण उत्तमेच्या फलंदाजीच्या जोरावरच हा दहिवली संघ इथपर्यंत मजल मारू शकलाय आपल्या 3ऱ्या फेरीपर्यंत आपण पाहू शकता मैदानामध्ये. तर विचार केला एका बाजूला गोलंदाज नंदू बागराव सारखा गोलंदाज, चांगला अनुभवी गोलंदाज या दहिवली संघाकडे. तोपर्यंत दहिवली संघाची गोलंदाजी तितकीच मातब्बर आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा चेंडू हलकीची कट घेते, चेंडू कडा घेते बॅटची. क्षेत्ररक्षक पुढे सरसावतोय. राजू चेंडू खाली येतोय तोपर्यंत फलंदाज बाद होतोय. उत्तमेच्या खेळीचा अंत. पहिला गडी गारद बॅक टू पॅव्हिलियन. दहिवली संघाचा पहिला धक्का आपल्याला इथे पाहायला मिळतोय. दहिवली संघाला 5 या धावसंख्येवर 6 धावसंख्येवर पहिला धक्का
पहिले षटक प्रगतीपथावर होतं नितेशाचं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर जर विचार केला तर एका गड्याच्या मोबदल्यात फक्त नितेशाने 6 धावा खर्च केल्या. व्हेरी गुड बॉलिंग नितेश. तर नितेशाच्या पावलावर पाऊल ठेवत तर नितेशांचे बंधू आपण इथे पाहतोय तुषार जमदरे गोलंदाजी मार्कवर गोलंदाजी करत असताना. तर दोन्ही संघामध्ये आपण पाहू शकता दोन बंधू खेळताना दिसतात. तर गोलंदाजी मार्कवर नितेश जमदरे तुषार जमदरे. तर फलंदाजी मार्कवर उत्तम मुंडे बाद झाल्यानंतर बालकृष्ण मुंडे फलंदाजीसाठी येत असताना आपल्याला पाहायला मिळतात. तर सामना करेल संदेश तुषार टू संदेश. तर पाहायला मिळत आहे जर या दहिवली संघामध्ये नंदू बागराव यांचा मुलगा संदेश बागराव फलंदाजी साडी सलामीवीर करतो. सलामी जोडीसाठी आलेला संदेश बागराव. विचार केला तर वडील आणि मुलगा एकाच संघातून आपल्याला खेळताना दिसतात. अतिशय चोख कामगिरी. जर फलंदाजी साडी प्रसिद्ध आपण संदेश बागरावाला पाहू शकता तर गोलंदाजी साडी त्यांचे वडील नंदू बागराव यांना आपण पाहू शकता. अतिशय चांगली कामगिरी करतोय आपल्या दहिवली संघासाठी. पुन्हा एकदा नितेश अतिशय वेगवान गोलंदाजी तुषाराची. पुन्हा एकदा ऑन साईडला चेंडू टटावलाय स्वतः संघ नायक. चेंडू खाली येतोय तोपर्यंत एकच धाव निखिल शेंडे. चेंडू खाली येतोय परंतु एक धाव घेण्यात यशस्वी संदेश. एकेरी दुहेरी धावसंख्येने संघाचा धावफलक इथे आपल्याला फक्त हलताना दिसते. कुठे उंच भरारी घेत नाही हा दहिवली संघ. तर एका दोन मोठे फटके आले तर कुठेतरी मोठ्या धावसंख्येने वाटचाल करेल हा संघ. तसं काही घडताना दिसत नाही मैदानामध्ये. अतिशय चांगली गोलंदाजी अचूक टप्प्याची गोलंदाजी भेदक मारा तिकट मारा आपल्याला इथे पाहायला मिळतं. या गोलंदाजा मार्कवर आपल्याला पाहायला मिळतं छोटंसं गोलंदाज तुषार जमदरे याच्याकडून. तर पुढचा चेंडू पुन्हा एकदा संदेश सामना करायला तिसऱ्या चेंडूचा सामना करायला तुषाराच्या. पुन्हा एकदा चेंडू अति उचली घेतो. बराच काल चेंडू आहे मध्ये तुषार चेंडू खाली येतोय चूक करतोय. पकडा कॅच आणि जिंका मॅच असं समीकरण असं कॅचेस विन द मॅचेस. पण तो चूक करतोय स्वतःच्या गोलंदाजीवर. त्याने प्रयत्न चांगला केला होता परंतु प्रयत्न फसलाय तुषारचा. दुसरं षटक प्रगतीपथावर अतिशय चांगलं वातावरण. ही स्पर्धा आपण शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन तुमल्या बदलापूर ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून ही स्पर्धा पाहतोय. 28 संघ या स्पर्धेमध्ये आपलं नशीब आजमावलं. 2 संघ सुपर-3 प्रवेश केलेत आणि तिसरा संघ कोणता प्रवेश करेल सुपर-3 या दहिवली आणि खरवे संघांदरम्यान विजेता संघ सुपर-3 आपला प्रवेश नोंद निश्चित करेल. यात काही शंका नाही. कोणता संघ इथे विजय होईल आपल्याला पाहिजे. येणाऱ्या 4 षटकामध्ये येणाऱ्या 8 षटकामध्ये पहिल्या सत्रात आणि दुसऱ्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. अतिशय चांगली गोलंदाजी. पुन्हा एकदा थर्ड मॅन रिझनमध्ये चेंडू फील्ड होतो तोपर्यंत देवीदास भगत चेंडूला कलेक्ट करतोय परंतु 2 धावा घेण्यात यशस्वी पालू आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन्ही धावसंख्या डबल डिजिटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. 12 धावसंख्या धावफलकावर. तर चेंडूंचा विचार केला तर अद्याप 5 चेंडू फेकले गेलेत. शेवटचा चेंडूचा सामना. पुन्हा एकदा बॅक टू बॅक निर्धाव चेंडू. अप्रतिम षटक नितेश याचं तर अप्रतिम षटक तुषार याचं आपल्याला पाहायला मिळालं. ज्या तुषारने 6 धावा खर्च केल्या ज्या नितेशने 6 धावा खर्च केल्या आपल्याला पाहायला मिळाले. बॅक टू बॅक दोन्ही गोलंदाजाने 6.00च्या सरासरीने धावगती ठेवली. असे गोलंदाज या खरवे संघाचे आपल्याला पाहायला मिळाले. तर 12 धावा धावफलकावर लागल्या. अतिशय संत गतीने सुरुवात या दहिवली संघाची. दहिवली संघाला या खरवे संघाला कमी लेखून चालणार नाही. कुठेतरी 40 ते 45 धावांचं आव्हान ठेवणं गरजेचं असेल तरच या खरवे संघाला परास्त केलं जाईल. जर एका 2 मोठे फटके आले तर कुठेतरी या धावसंख्येने वाटचाल करेल हा संघ. परंतु असं काही घडताना दिसत नाही. अद्याप 12 चेंडूंचा खेळ संपलाय. कुठेही चौकार आणि षटकार आपल्याला पाहायला मिळालेला नाही या दहिवली संघाकडून. तर पुढचा षटक आपल्याला पाहायला मिळालं. तिसरं षटक. पुन्हा एकदा चेंडू संदेशाने भिरकावून दिलाय लॉंग ऑफ रिझनमध्ये. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय. चेंडूला एकाच ॲक्शनमध्ये उचलतोय फेकी करतोय तोपर्यंत सिंगलला प्राधान्य. एकनी धावसंख्या 13 धावसंख्येवर. तर तिसरं षटक प्रगतीपथावर सांघिक कोड्यातील तिसरे षटक वैयक्तिक. पहिली षटक घेऊन येतो गोलंदाज ओमकार.
अतिशय चांगले गोलंदाज वापरलेत या खरवे संघाचे. सर्व नवखे गोलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर नितेशचा अपवाद वगळता आणि बाबूचा अपवाद वगळता तर ओमकार आणि तुषार याला आम्ही यंदाच्या मोसमामध्ये पहिल्यांदाच गोलंदाजी करताना पाहतोय आपण. या पावसाळी क्रिकेट स्पर्धेमध्ये पहिलं पर्व आपण पाहतोय. तर आता झालेल्या माहितीनुसार नक्कीच संघ नायक निखिल शेंडे यांचे भाऊ असतील ओमकार शेंडे अप्रतिम झेल. तर देवीदास भगत यांनी टिपलाय. बाळू याच्या खेळीचा अंत दुसरा धक्का या दोन्ही संघाला 13व्या धावसंख्येवर बॅक टू पॅव्हेलियन. तिसऱ्या षटक पगडीपथावर आपण पाहतोय पूर्णपणे धावाचा रोख लावण्याचा प्रयत्न केलाय या खरवे संघाच्या गोलंदाजाने. पूर्णपणे पकड मजबूत केली या गोलंदाजाने. गोलंदाजाचं वर्चस्व असेल या सामन्यामध्ये. शेवटचा सामना आपण पाहतोय दहिवली विपक्ष खरवई या सामन्यामध्ये. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आपण हा सामना इथे शेवटच्या सामन्याचा आनंद घेताना आपल्याला पाहतोय. पुन्हा एकदा फलंदाज बाद होतोय. जर पंचांकडे कटाक्ष टाकला रक्षकाने आणि पंचांच बोट आकाशाकडे. फलंदाज बाद. तिसरा धक्का बाळू बाद झाला. बॅक टू बॅक संदेशाच्या खेळीचा अंत. तर मी आमंत्रित करून आपले दापोली संघाचे संघनायक मानकुली संघाचे संघनायक च्या व्यासपीठाशी संपर्क साधायचे. 3 चेंडू आता 3 चेंडूचा खेळ बॅलन्स असेल मैदानामध्ये तिसऱ्या षटकात येईल. तर नवीन आलेला फलंदाज दिगंबर आपण पाहू शकता. एक उंचपुरा खेळाडू दिगंबर सुरेशचे मॅन फ्रॉम दहिवली. तर दिगंबर याला कुठेतरी मोठ्या फटक्यांची गरज असेल. आपल्या संघाची धावसंख्या उंचावायची असेल तर कुठेतरी षटकाराला चौकाराला गवसणी घालणं गरजेचं असेल. तर ओमकाराचा पुढचा चेंडू दिशा पाहावी लागेल परंतु निर्धाव चेंडू. सिंगलला प्राधान्य दिलं जातं. सिंगलने दिगंबर स्वतःचं अकाउंट इथे ओपन करतोय. तर संघाच्या धावसंख्येचा विचार केला तर अतिशय संत गतीने चालू असलेली सुरुवात 15 धावसंख्येवर येऊन ठेपली. 3-15. पुन्हा एकदा चेंडू मारण्याच्या प्रयत्नात यष्टीरक्षक चेंडूला फील्ड करतोय. तोपर्यंत 2 धावा घेण्यात यशस्वी. सिंगल डबल खरवे संघ अतिशय चांगल्या स्थितीत मजबूत स्थितीत आपल्याला इथे पाहायला मिळतंय. कारण दहिवली संघाला कुठेही चौकार आणि षटकाराला गवसणी घालू देत नाहीये. गोलंदाज पूर्णपणे पगडा केलाय. पूर्णपणे बांधी केली आहे या फलंदाजांची. आणि सर्व डावपेच या खरवे संघाला या दहिवली संघाचे माहीत असतील असं म्हणायला काही हरकत नाही. कारण कुठे आपल्याला कोणत्याच फलंदाजांकडून चौकार आणि षटकार पाहायला मिळत नाही. षटक संपल्याची घोषणा करतात. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर अद्याप मैदानावरती विचार केला तर 18 चेंडूचा खेळ संपलाय. धावसंख्येचा विचार केला तर 3 गड्यांच्या मोबदल्यात 17 धावसंख्या धावफलकावर लागले. तर शेवटचे 6 चेंडू शेवटचे षटक स्लॉग ओव्हर डेट ओव्हर हाणामारीचे षटक धावा जमावण्याचं षटक. तर दहिवली संघ किती धावा जमावू शकतो या षटकामध्ये पाहायचं आपण. तितकाच अनुभवी गोलंदाजी मार्कवर अविनाश जाधव याला आपण पाहू शकता. तर आपल्या ग्रामीण क्रिकेटचे अध्यक्ष सन्माननीय श्रीधर दादा धुळे, उपाध्यक्ष संतोष दादा म्हात्रे इथे उपस्थित. तर सचिव आपले ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे सचिव पप्पू दादा मोरे यांच्या उपस्थितीमध्ये हा सामना पार पाडतोय. आणि सामन्याला निरोप देण्याची वेळ आली. फलंदाज बाद झालाय. छेल बाद इथे बाद. 4था धक्का या दहिवली संघाला. तर आपण मंचावर अतिथी कक्षामध्ये आपण पाहू शकता प्रथम द्वितीय आणि तृतीय चमचमत्या ट्रॉफी आपण पाहू शकतात. कोण उचलणार या चॅम्पियन चषक 2018चा चषक आपण पाहणार आहोत. 3 संघ पदार्पण करतील या चषकासाठी आणि कोणता संघ 2018चा पर्व
आणि या 20-18च्या पर्वामध्ये चॅम्पियनचा मानकरी ठरेल. तर फलंदाजी साडी दोन बंधू आपण पाहतो मैदानामध्ये. कडव बंधू अतिशय चांगला प्रयत्न होता अविनाशाचा, परंतु फलंदाज धावबाद होतोय. दुसऱ्या धावेचा धाडस, पण कुठेतरी अपयश आलंय कडव बंधू यांना. फक्त एकेरी धावसंख्या धावफलकावर 18 धावा लागल्यात. तर नक्कीच रोशन बाळू मुंडे यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल का आपण नाणेफेकी जिंकून प्रथम फलंदाजी केली पण हा निर्णय चुकीचा नव्हता का, असा प्रश्न निर्माण या सर्व खेळाडूंच्या मनामध्ये झाला होता. कारण जर नाणेफेकी जिंकतो तर 90% जे संघ असतात ते पहिले क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतात, परंतु कुठेतरी निर्णय चुकीचा ठरला असावा या दहिवली संघाकडून. कारण 5 गडी बाद झाले. तर संघाच्या धावसंख्येचा विचार केला तर 18 धावा धावफलकावर लागलेत. तर शेवटच्या षटकातील 5 चेंडू शिल्लक. सामना करून नवीन आलेला फलंदाज विनोद, पण पाहू शकतात विनोद मगर, मॅन फ्रॉम दहिवली. अतिशय चांगलं क्रिकेट आपल्याला या ग्रामीण क्रिकेटच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. प्रत्येक खेळाडूला संधी असते, प्रत्येक खेळाडूला संधीचं सोनं करण्याची वेळ आलेली आहे या ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून. आणि आपलं कुठेतरी गुण आणि कौशल्य दाखवण्याची वेळ या व्यासपीठादरम्यान आपल्याला पाहायला मिळते. ती आपली संधी निर्माण करून दिली आपले श्रीधर दादा धुळे यांच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळते. अतिशय चांगली स्पर्धा. आणि जर 2019चा जर विचार केला तर हे असोसिएशन एक कुठेतरी उंच दिशेने वाटचाल करेल, उंच भरारी घेईल या 28 संघांमार्फत. कारण अतिशय प्रतिसाद आपल्या या ग्रामीण क्रिकेटला लाभलाय. जर कालचा यूट्यूबचा विचार केला तर 6100 लोक लाईव्ह मॅच पाहत होते. म्हणजे कुठेतरी चांगला प्रतिसाद आपल्याला इथे पाहायला मिळतो. या पावसाळी क्रिकेट स्पर्धेचा आनंद घेताना लोक दिसतात. घर बसले आपण ही स्पर्धा पाहू शकतो. तर पहिल्या दिवसाचा विचार केला तर 3800 लोक पाहत होते आणि कालच्या दिवसाचा विचार केला तर 6100 लोक लाईव्ह मॅच पाहत होते. आपण पाहतो शेवटच्या सामन्यामध्ये अविनाश जाधव गोलंदाजी मार्कवर. अविनाश जाधव अप्रतिम गोलंदाजी हाताळताना चेंडूला सन्मान दिला विनोद्याने. विनोद एक चांगला अनुभवी फलंदाज म्हटलं तरी चालेल, कारण चांगल्या चेंडूला सन्मान देतो, परंतु दुसऱ्या धावेसाठी फलंदाज इथे बाद होतो. फक्त सिंगल या दहिवली संघाकडून आपल्याला पाहायला मिळालं. कारण सिंगल डबलच्या माध्यमातून संघाच्या धावसंख्येचा विचार केला तर अद्याप धावसंख्या धावफलकावर फक्त 22 धावा लागलेत. पुन्हा एकदा मारण्याच्या प्रयत्नात एक धाव तर पूर्ण. दुसरी धावेचा मानस. दुसरी धाव सुद्धा पूर्ण होते की काय, परंतु फलंदाज बाद. धावसंख्या धावफलकावर 23 धावा. येणारे 24 चेंडू 24 धावांची गरज असणारे या खरवई संघाला. येणारे 24 चेंडू 24 धावा कशा प्रकारे असेल, येणारे 4 षटक आपल्याला सांगून जातील. अतिशय सोपं आव्हान या खरवई संघासमोर. कोणता संघ विजय होईल, खरवई की दहिवली, बाळू मुंडे की देवीदास भगत, हे येणारे 4 षटक आपल्याला सांगून जातील. पाहूया येणारे 4 षटक कशा प्रकारे असेल. मी आमंत्रित करतो मायक्रोफोनवर समाधान नवले यांना 4 षटकासाठी. वोट टू समाधान नवले. धन्यवाद महेश दुले. प्रथम फलंदाजी करताना 23 धावा कुठून काढल्यात, त्या म्हणजेच या दहिवली संघाने. आणि 24 धावांचं आव्हान ठेवले खरवे संघासमोर. चला दहिवली संघ आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्या, पंच ताकीद द्यायची, कारण यानंतर अजून 2 सामने खेळवायचे आहेत. दहिवली संघाने नाणेफेकी जिंकली. येणारे 24 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता असणारे खरवे गाव संघाला
जो संघ जिंकेल तो सुपर 3 मध्ये प्रवेश करेल. त्यामुळे खूप महत्त्वाचा असणारा हा सामना, खूप महत्त्वाचा होता हा सामना दोन्ही संघांसाठी. मात्र देवली संघाने नाणेफेकी जिंकून जो निर्णय घेतला तो कुठेतरी चुकीचा ठरलेला दिसतोय त्यांच्यासाठी. कारण रबर क्रिकेटमध्ये 24 चेंडूमध्ये 23 धावा करणं खूप कमी धावसंख्या ही मानली जाते. कारण एका षटकामध्ये सुद्धा 24 धावा होतात. त्यामुळे 4 षटकामध्ये 24 धावांचं आव्हान ठेवणं, चांगली गोलंदाजी करावी लागेल देवली संघाला. नंदू ज्यांनी मागच्या सामन्यामध्ये अप्रतिम गोलंदाजी दाखवली होती, फक्त 2 धावा खर्च केल्या होत्या, तोच नंदू गोलंदाजी मार्कवाने सामना करेल तो फलंदाज अविनाश. पहिला चेंडूची फेकी, राईट आर्म राऊंड द विकेट. पहिला चेंडू खूप चांगला चेंडू होता, अप्रतिम असा चेंडू. मात्र अविनाशाने मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला होता, मात्र बीट केलं त्याला आणि लेग बाईटच्या स्वरूपात एक धाव मिळते खरवे संघाला. आता मात्र नवीन फलंदाज समीर, हार्ड फलंदाज खरवे संघाचा. पाहूया चौका षटकार मारतोय का. अप्रतिम चेंडू बघा, चेंडू पडल्यानंतर फलंदाजाला बीट करतोय आणि यष्टीरक्षक आपली भूमिका चोख बजावतोय. त्यामुळेच गोलंदाज खूप प्रभावी ठरला या स्पर्धेमध्ये. चांगली गोलंदाजी, आपल्या गोलंदाजी छाप सोडली आहे. आता मात्र चेंडू हवे, यष्टीरक्षक धावतो चेंडू मागे आणि फलंदाज बाद. पहिला आदरा खरवे संघाला. 3 चेंडूमध्ये 1च धाव खर्च केली आतापर्यंत. नंदू बागराव याने अप्रतिम अशी गोलंदाजी पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा चांगली गोलंदाजी करून आपल्या संघाला विजय मिळवून देण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. आता देखील तशीच सुरुवात केलेली आहे. चांगली लाईन लेंथनी गोलंदाजी करणारा गोलंदाज एखाद्या नवख्या गोलंदाजाला सुद्धा लाजवेल अशी गोलंदाजी. पुन्हा एकदा चेंडू हवे, क्षेत्ररक्षक मात्र 2 धावा इथे घेण्यामध्ये यशस्वी ठरतोय फलंदाज अविनाश. झेल घेतला असता तर नक्कीच खरवे संघ अडचणीत सापडला असता. कारण बाबूसारखा फलंदाज जर बाद होतोय तर नक्कीच देवली संघ इथे विजयाचं स्वप्न पाहू शकतोय. देवली संघाला माहिती आहे की बाबूला जर आउट घेतलं तरच आपल्याला हा सामना जिंकता येऊ शकतो. त्यामुळे नक्कीच बाबू त्यांचं टार्गेट असणार आहे. आता मात्र चांगला सुरेख फटका आणि चेंडू सीमारेषे पार, चौकार. धावसंख्या होती 7 धावा, अजून शक्य 2 चेंडू शिल्लक. सुरेख असा चेंडू, मात्र लाईन बघायला नक्कीच वाईट चेंडू असेल. धावसंख्या होती 8 धावा. शेवटचा चेंडू, धावसंख्या होती 8, अजून 16 धावांची आवश्यकता असेल खरवे संघासाठी. फुल टॉस चेंडू भिरकावून दिला, चेंडू सीमारेषेच्या पलीकडे, षटकार. पहिलं षटक संपले. धावसंख्या धावफलकावरती लागली गेली ती 14 धावा. आता मात्र येणार 3 षटकामध्ये फक्त आणि फक्त 10 धावांची गरज. स्ट्राईकला आलेला तो नितेश, ज्याने चांगली गोलंदाजी दाखवली होती. आता मात्र 18 चेंडूंनी 10 धावा करायच्या आहेत खरवेगाव संघाला विजयासाठी. गोलंदाजी मार्कवर बाळू मुंडे राईट आर्म ऑफ द विकेटने मारा करेल.
शॉर्ट लाईनचा चेंडू होता. पंचांचा निर्णय तो वाईट चेंडू. एक अतिरिक्त धाव आणि एक वाईटची धाव, अशा 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या होती 16 धावा. आता मात्र 8 धावांची गरज असेल 18 चेंडूमध्ये. काहीसा एकतर्फी सामना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चेंडू हवे क्षेत्ररक्षक चेंडू खाली आणि झेल सुटतोय आणि ते 1 धाव नक्कीच मिळते आणि 2 धावा सुद्धा पूर्ण केल्या जातात. आता मात्र 6 धावांची गरज असणारे विजयासाठी खरवई संघाला एक मोठा फटका. ते सामना संपून जाईल. आता मात्र वाईट चेंडू. आता मात्र चांगला चेंडू, इतका चांगला फटका, चेंडू सीमारेषे पलीकडे, चौकार. आता फक्त एका धावेची गरज असेल विजयासाठी, ती म्हणजेच खरवई संघाला. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. आणि वाईट चेंडू आणि सामना जिंकलाय खरवई संघाने आणि खरवई संघ आजच्या दिवसातून सुपर 3 मध्ये क्वालिफाय झाला आहे. ते खरवई संघाच्या संघनायकांनी यायचं आहे. या सामन्याचा सामना असेल ओमकार, ज्याने अप्रतिम अशी गोलंदाजी केली. खरवई संघाचा ओमकार यांनी यायचंय. अप्रतिम अशी गोलंदाजी केली, एक नौका गोलंदाज, मात्र तितकी चांगली गोलंदाजी दाखवली त्यांनी. दोन गडी बाद करून फक्त आणि फक्त 5 धावा दिल्या ओमकार याने. मानसी पप्पू मोरे साहेबांनी त्यांना सामना पारितोषिक द्यायचंय. ओमकार याला अप्रतिम अशी गोलंदाजी पाहायला मिळाली. 5 धावा देऊन 2 गडी बाद केले. एक नौका गोलंदाज, त्याच्या माध्यमातून इतकी चांगली गोलंदाजी बघायला मिळाली. त्याला खरवई संघाचा कर्णधार, दापोली संघाचा कर्णधार आणि मानखळी संघाचा कर्णधार, तिन्ही संघाच्या संघनायकांनी मंचावर यायचंय. महेश धुळे कुठे असेल त्यांनी स्टेजशी संपर्क साधायचा. महेश धुळे, महेंद्र धुळे,
जो चिठ्ठी उडवण्याचा कार्यक्रम झाला त्यामध्ये मानकिवली संघाला बाय मिळाले, म्हणजे अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळालेला संघ आज आहे तो म्हणजेच मानकिवली. आणि दापिवली पक्ष खरवई या दोन संघांमध्ये आजच्या दिवसातील सेमीफायनल मॅच खेळवण्यात येईल. जो संघ जिंकेल तो संघ मानकिवली संघाविरुद्ध अंतिम फेरीसाठी सामना खेळेल. तरी दोन्ही संघाच्या संगणकी नाणेफेकीसाठी यायचं आहे. खरवई विपक्ष दापिवली. मानसी पप्पू दादा मोरे यांच्या हस्ते आजच्या सेमीफायनलच्या सामन्याची नाणेफेकी होते. खरवई विपक्ष दापिवली. नाणेफेकी जिंकले दापिवली संघाने आणि क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. आमंत्रित केले खरवई संघाला फलंदाजीसाठी. तरी खरवई संघ आपण त्वरित फलंदाजीसाठी तयार राहायचं आहे. पॅव्हेलियनमध्ये जायचं आपण. खरवई संघ तसं दापिवली संघ आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्या आपण. दापिवली संघ या सामन्यासाठी पंच रमाकांत मराडे आणि योगेश माळी. दापिवली संघ ज्याने शुक्रवारच्या दिवशी 12 संघांमधून क्वालिफाय केलं होतं सुपर 3मध्ये, आणि खरवई संघ ज्याने आजच्या दिवसामध्ये क्वालिफाय केलं आहे. त्या दोन संघांमध्ये सेमीफायनलसाठी सामना सुरू होतो आहे मैदानावरती. खरवई संघ आपले फलंदाज पाठवायचे आहेत मैदानामध्ये. ही सलामीला जोडी आलेली ती समीर आणि अविनाश. दापिवली संघ सुद्धा खूप खुश असेल की ज्यांनी सुपर 3मध्ये क्वालिफाय केलं आहे. ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचं पहिलं वर्ष आहे आणि पहिल्याच वर्षी हा संघ सुपर 3मध्ये क्वालिफाय झाला आहे, त्यामुळे खूप खुश असेल हा संघ आणि अंतिम सामना खेळण्यासाठी सुद्धा उत्सुक असेल. कोण हा सामना जिंकेल. चला दापिवली संघ आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्या आपण. फलंदाज मैदानात उतरले त्यामुळे आपण त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या. आणि सलामीला आलेली ही जोडी आपण पाहू शकता. खरवई संघाची अविनाश आणि समीर. अविनाशाने चांगली फलंदाजी केली आणि आपल्या संघाला सुपर 3मध्ये पोचवलं आहे. आणि आता सेमीफायनलचा सामना जिंकून अंतिम सामना खेळण्याचं त्यांचं ध्येय असेल. तर पाहूया कोण हा सामना जिंकतोय आणि
मानकिवली संघासमोर अंतिम सामन्यामध्ये सामना करतोय, पाहूया. चला दापोली संघ जास्त उशीर करू नका तुम्ही. फलंदाज तयार फलंदाजीसाठी. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज मच्छिंद्र. दोन्ही संघाचे 12वा खेळाडू यायचं आहे दापोली संघ तसेच खरवे संघ. खरवे संघ आपला सुद्धा 12वा खेळाडू आलेला नाहीये आणि दापोली, कारण आता सेमीफायनलचा सामना आहे. अशा चुका करू नका तुम्ही, नाहीतर दोन्ही संघांना पेनल्टी लावण्यात येईल 3-3 चेंडूची, जेणेकरून तुम्हाला सामना कमी षटकांचा केलेला मिळेल. मात्र आपण लवकरात लवकर यायचं आहे, कारण खेळाडूंची नावं सांगण्यासाठी. मच्छिंद्र राईट आर्म ओव्हर द विकेटने मारा करेल. फलंदाज बाबू याच्यासाठी. बाबूने अप्रतिम फलंदाजी दाखवली मागच्या सामन्यामध्ये. तोच बाबू आता मात्र फलंदाजी मार कर. चला पंच सामना चालू करा, खूप उशीर झालाय. हा सेमीफायनलचा सामना आहे, अशा चुका करू नका तुम्ही. लवकरात लवकर सामना चालू करा. सामना सुरुवात येते. पहिलं षटक घेऊन मच्छिंद्र. स्ट्राईकला फलंदाज अविनाश. 4 षटकांचा सामना असेल. पहिलं षटक घेऊन मच्छिंद्र तयार. फलंदाज अविनाश. पहिला चेंडू सुरेख असा चेंडू फेकला. मात्र एकच धाव मिळेल. एका धावेने संघाचं आणि स्वतःचं अकाउंट ओपन करतोय बाबू. आता मात्र स्ट्राईकला समीर. समीर आतापर्यंत काही छाप सोडलेली नाहीये या स्पर्धेमध्ये. मात्र पुन्हा एकदा चेंडू हवेत. मात्र एक धाव नक्की मिळेल इथे आणि एकच धाव मिळतीये. 2 चेंडूमध्ये 2 धावा खर्च केल्यात मच्छिंद्र याने. आता मात्र पुन्हा एकदा स्ट्राईकला बाबू. फुलटॉस चेंडू विरकावून दिलाय सीमेच्या पलीकडे. षटकार. बाबू याच्या बॅटमधून निघालेला षटकार. धावसंख्या उसळी घेते. धावसंख्या जाऊन पोचली 8 या धावसंख्येवर. पुढचा चेंडू पुन्हा एकदा बाबूसाठी. आता पुन्हा एकदा यशाच्या दिशेने एक धाव पूर्ण आणि एकच धाव. खूप चांगलं क्षेत्ररक्षण तिथे आणि इतका चांगला थ्रो सुद्धा पाहायला मिळाला क्षेत्ररक्षकाकडून. आणि गोलंदाज आता मात्र
कमबॅक करतोय. षटकार मारल्यानंतर सिंगल धाव आली. त्यानंतर आता स्ट्राईक रोटेट झाली. समीरकडे स्ट्राईक आली. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक होता. मात्र एक धाव नक्की मिळेल. धावसंख्या 5 चेंडूच्या समाप्तीनंतर 10 धावा. शेवटचा चेंडू अजून शिल्लक या षटकातील. सामना करेल तो पुन्हा एकदा बाबू. तर मात्र दिशाहीन चेंडू. नो चेंडू असलेला स्टंपला पाय लागल्यामुळे पंचांनी तो नो घोषित केलाय आणि 2 धावा मिळतील. धावसंख्या 12. 5 चेंडूच्या समाप्तीनंतर शेवटचा चेंडू असेल. अप्रतिम असा चेंडू. षटक संपलं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या बिनबाद 12. गोलंदाज पाहू शकतो आपण सूरज याला. दापोली संघाचा अनुभवी गोलंदाज सूरज. सामना केला तो पुन्हा एकदा बाबू. पहिल्या षटकामध्ये 12 धावा आल्यानंतर आता मात्र सूरज गोलंदाजीसाठी सज्ज. आणि बाबू याला बाद केलाय. मोठा हादरा कर्वे संघासाठी. बाबू सारखा फलंदाज बाद झाल्यानंतर आता मात्र दापोली संघ इथे कमबॅक करू शकतो. धावांना रोख लावू शकतो. कारण बाबू सारखा फलंदाज बाद झाल्यानंतर आता जबाबदारी येऊन पोहोचलेली नितेश आणि समीर यांच्यावर. एक मोठा हादरा बसलाय खरवे संघाला बाबूच्या रूपाने. स्वर्गीय डोके दापोलीचे पोलीस पाटील रघुनाथ शांताराम भोईर यांच्याकडून कोणी जर दापोली संघाचा खेळाडू हॅट्रिक घेतो तर त्यांच्यासाठी 300 रुपयाचा पारितोषिक असेल. आणि पुन्हा एकदा बाद. आणि आता मात्र सूरज याच्याकडे संधी असेल विकेट हॅट्रिकची. जर विकेट हॅट्रिक घेतली तर नक्की 300 रुपये. आता मला सूरजला विकेट हॅट्रिकची संधी असणार आहे. सलग 2 चेंडूमध्ये 2 गडी बाद केले खरवे संघाचे. अप्रतिम असे गोलंदाजी दाखवताना सूरज ह्या चेंडूवर मात्र विकेट घेतो तर नक्की 300 रुपयाचं पारितोषिक त्याला मिळेल. रघुनाथ सीताराम भोईर माजी पोलीस पाटील डोके दापोली यांच्या स्मरणार्थ. रघुनाथ सीताराम भोईर माजी पोलीस पाटील दापोली डोके यांच्या स्मरणार्थ हे पारितोषिक लावण्यात आलंय. त्याचा मान मिळवतो का हा सूरज फावळ्या. आणि ते वाटतंय सलग 3रा चेंडू निर्धाव गेला मात्र तर देखील चांगली गोलंदाजी करतोय हा गोलंदाज. आपल्या संघासाठी जरी विकेट हॅट्रिक भेटली नसली तरी सुद्धा संघासाठी चांगली कामगिरी करताना दिसतोय. सलग 3 चेंडू निर्धाव फेकलेत. त्यामध्ये 2 फलंदाजांना तंबूच्या आश्रयाला ढारलंय या गोलंदाजाने. पुन्हा एकदा सुरेख चेंडू मात्र लाईन बघावी लागेल. आता पंचांचा इशारा येतो वाईटचा. धावसंख्या 1 ने वाढेल. धावसंख्या 13.
3 चेंडूच्या समाप्तीनंतर या षटकातील 3 चेंडू शिल्लक असतील. सामना केला पुन्हा एकदा विशाल. फुलटॉस चेंडू मात्र त्याचा पुरेपूर फायदा उचलता आलेला नाहीये. रुपेश चेंडू खाली आणि चेंडूची फेकी करेल त्या दरम्यान फक्त आणि फक्त एक धाव. आता मात्र समीर त्याच्याकडे स्ट्राईक आली बऱ्याच वेळानंतर. बाबू वाजल्यानंतर पूर्णपणे जबाबदारी येऊन टेपली समीर याच्यावर. समीर कसा खेळ करेल, संयमी खेळ करेल की विस्फोटक फटके मारण्याचा त्याचा प्रयत्न असेल हे येणाऱ्या काही चेंडूमध्ये आपल्याला कळेलच. कारण विकेट एका बाजूला गेल्या त्यामुळे जबाबदारी असणारे समीर याच्यावर की पूर्ण 4 षटके त्यांनी खेळली पाहिजेत. आता मात्र पुन्हा एकदा पंचांचा इशाऱ्याची वाट बघू. नक्कीच वाईट चेंडू असलेला 2 अतिरिक्त धावा मिळतील. वाईट +1 अशा 2 धावा मिळतील. धावसंख्या पुन्हा एकदा 2 ने वाढते. धावसंख्यावरती 16 धावा होत आहेत. षटकातील अजूनही 2 चेंडू शिल्लक. पुन्हा सामना येतो विशाल. आता मात्र मोठा फटका मात्र क्षेत्रशक्ती ते हजर. चेंडू त्याच्या अवाकाच्या बाहेर 6 धावांसाठी षटकार. धावसंख्या पुन्हा एकदा 6 ने वाढते. धावसंख्या होती 22 धावा. बघा विशाल याच्या बॅटमधून आलेला हा षटकार एक संजीवनीचं काम करेल खरवे संघासाठी. कारण धावा येत नव्हत्या आणि विशालच्या बॅटमधून हा षटकार आला त्यामुळे नक्कीच धावसंख्या उंचावली. 22 धावावर पोहोचले. आता मात्र फलंदाजी ते बाद. विशाल याच्या खेळीचा सुद्धा अंत. ओव्हर हॅट्रिक झालेल्या सामन्यामध्ये सूरज याच्या गोलंदाजीवर मात्र विकेट हॅट्रिक मात्र त्याला घेता आलेली नाहीये. परंतु चांगली कामगिरी केली. धावसंख्या जाऊन पोचली ती 22 या धावसंख्येवरती 2 षटकाच्या समाप्तीनंतर. आता मात्र येणाऱ्या 2 षटकावर संपूर्ण सामन्याचे मदार असणारे. कारण किती धावा येतील या 2 षटकामध्ये त्याचं टार्गेट दापोली संघाला भेटणारे. कारण खरवे संघाची सुद्धा गोलंदाजी खूप चांगली आहे त्यामुळे विसरता कामा नये. दापोली संघाला जेवढा कमी धावसंख्येत रोखता येईल तेवढा धावसंख्येत रोखण्याचा प्रयत्न करावा लागेल या दापोली संघाला. कारण खरवे संघाकडे सुद्धा नितेश, अविनाश, तुषार, ओमकार यांच्यासारखे गोलंदाज जे खूप चांगली गोलंदाजी केली आहे मागच्या सामन्यामध्ये. तोच आता मात्र 30 षटक घेऊन येईल गोलंदाज. पहिला चेंडू चांगला चेंडू होता मात्र यष्टीरक्षक बीट होतोय आणि एक बाईटच्या स्वरूपात धाव मिळतीये खरवे संघाला. धावसंख्या 23. महेंद्रचा पहिला चेंडू चांगला चेंडू होता. पहिल्यांदा समीर मात्र ते लय मिळत नाही त्याला. आता मात्र स्ट्राईकला राजू. होया पुन्हा एकदा पुढचा चेंडू महेंद्र याचा. पुन्हा एकदा चांगला चेंडू आणि चेंडू जातोय कव्हर पॉईंटच्या वरून चौकारासाठी. 4 धावा मिळतील इथे खरवे संघाला. शॉर्ट लेनची गोलंदाजी केली महेंद्रने आणि त्याच्या मोबदल्यात 4 धावा मिळवल्या राजू याने. पाहूया पुन्हा एकदा राजू याने चौकार लगावलाय. कमबॅक करतोय आपल्या संघासाठी. आता मात्र मोठा फटका येतो राजू याच्या बॅटमधून. षटकार. धावसंख्या 33. महेंद्र याचा पुढचा चेंडू पुन्हा राजू यासाठी. आता मात्र बॅटची कडा घेऊन चेंडू
मात्र एकच धाव मिळेल. धावसंख्या 34. 4 चेंडूच्या समाप्तीनंतर मग बाबू बाद झाल्यानंतर सुद्धा चांगली फलंदाजी केली जाते खरवे संघाकडून. राजू याने चांगली फटकेबाजी दाखवली. आता मात्र 2 चेंडूंचा खेळ बाकी या षटकातील. सामना गेला तर पुन्हा एकदा समीर याच्या बॅटमध्ये निघालेला हा फटका आणि फलंदाज इथे बाद होतोय. अप्रतिम असा झेल टिपलाय. एका हाताने झेल टिपला तर नक्कीच हा षटकार गेला असता. रुपेश गायकर यांनी अप्रतिम असा झेल टिपला. जवळजवळ चेंडू सीमारेषे बाहेर जात होता तर एका हाताने चेंडू पकडला आणि बाद केलं. समीर याला तिसरा हादरा बसलाय खरवे संघाला समीरच्या रूपाने. 34 या धावसंख्येवर शेवटचा 4था हादरा बसलाय. शेवटचा चेंडू असलेल्या षटकातील. सामना केला तर पुन्हा एकदा राजू याने हल्ला चढवला होता गोलंदाज महेंद्र याच्यावर आणि हा चांगला चेंडू बीट केला फलंदाज राजू याला. षटक संपलंय. 3 षटकाचा खेळ संपला. धावसंख्या धावफलकावरती 34 धावा. 4 गड्यांचा मोबदला. शेवटचं षटक पाहूया कोण हाताळतोय. चौतीस धावा. शेवटचं षटक घेऊन तो महेश. पाहूया शेवटच्या षटकामध्ये कशी गोलंदाजी करतोय. सामना केला तो निखिल शेंडे. चांगला क्षेत्ररक्षक म्हणून ओळखला जातो खरवे संघात. आता मात्र फलंदाजी करताना आपण पाहू शकतो. चांगला चेंडू बीट करतो फलंदाज निखिल याला. किती चांगली गोलंदाजी करतात दापोली संघाचे गोलंदाज. पहिल्या षटकामध्ये 12 धावा आल्या होत्या. दुसऱ्या षटकामध्ये 10 धावा. तिसऱ्या षटकामध्ये सुद्धा 12 धावा. अशा 34 धावा लागल्या धावफलकावरती. पुन्हा एकदा चांगला चेंडू. आता मात्र स्ट्राईक आलेली ती राजू याच्याकडे. राजू सारखा फलंदाज ज्याने महेंद्र याच्यावर हल्ला चढवला होता. चौकार षटकारांची आतिषबाजी केली होती. मात्र त्यानंतर थोडासा कमबॅक केला महेंद्र याने. धावांना अंकुश लावण्याचं काम केलं. आता पुन्हा एकदा स्ट्राईक असेल राजू याच्याकडे. 4 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल या इनिंग मधला. फुलटा चेंडू. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक. आता मात्र चुकी करतोय. चुकीला माफी नाही. 4 धावा मिळतील. तीन चेंडूंचा खेळ शिल्लक. धावसंख्या धावफलकावरती 39 धावा. राजू याचा झेल सोडलाय तो महागात पडेल. आता पुन्हा फुलटा चेंडू. चेंडू गेला सीमाच्या पलीकडे. षटकार. धावसंख्या तिथे 45. षटकातील अजूनही 2 चेंडू शिल्लक. षटकातील 2 चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा महेश. सामोरे राजूचा झेल सोडला. त्यानंतर चौकार षटकार बघायला मिळाला. पुन्हा एकदा मोठा फटका. एक्स्ट्रा कव्हरच्या वरून चेंडू सीमारेषे पलीकडे. चौकार.
धावा संख्या होती 55 धावा, 51 धावा. शेवटचा चेंडू पाहूया. चेंडूवर एखादा चौकार षटकार येईल का? 51 धावा धावफलकावरती. आणि पुन्हा एकदा कव्हर पॉइंटच्या वरून मारलेला फटका, षटकार. षटकार हॅट्रिक मारली राजवीने, अप्रतिम फलंदाजी दाखवली. झेल सोडल्यानंतर मात्र ज्या 18 धावा आल्या त्या खूप मागात पडतील या दापोली संघाला येणाऱ्या काही षटकांमध्ये टार्गेट चेस करत असताना. 58 धावांचं आव्हान असणार त्यांच्या समोर आणि त्या 18 धावा खूप मागात पडतील. चला क्षेत्ररक्षण लवकरात लवकर लावून घ्या खरवे संघ. महेश धुले 58 धावांची गरज आहे. 57 धावा झाल्यात खरवे संघाच्या आणि 58 धावांची गरज असेल दापोली संघाला विजयासाठी. 14.50च्या सरासरीने धावगती राखावी लागणार आहे त्यांना. महेश धुले कुठे असेल त्यांनी यायचं स्टेज जवळ. महेश धुले येणाऱ्या 24 चेंडूमध्ये 58 धावांची गरज दापोली संघाला विजयासाठी. आणि सलामी मिळालेली जोडी रुपेश आणि देवा. पाहूया 58 धावा करायच्यात विजयासाठी. पहिल्या चेंडूचा सामना करेल रुपेश. नितेश राईट आर्मवर विकेटने मारा करेल रुपेशसाठी. चला लवकरात लवकर चालू करायचा सामना. पाहूया मोठी फटकेबाजी करावी लागणार आहे दापोली संघाला. पहिला चेंडू लॉंग ऑन रिझर्वमध्ये खेळून काढलाय. क्षेत्ररक्षक तिथे हजर आणि एक धाव नक्कीच मिळेल. आता मात्र स्ट्राईकला देवा. पुन्हा मोठा फटका येत आहे. देवाच्या बॅटमध्ये निघालेला खणखणी षटकार. आजच्या दिवसातील सर्वात लांब षटकार असलेला देवाचा. कारण जिंकण्यासाठी सुद्धा 58 धावांची गरज असणार आहे. त्यामुळे अशी चौकार षटकार खूप मारावे लागतील दापोली संघाला. एका चौकार षटकाने काय होणार नाहीये तर सामना जिंकायचा असेल तर. पाया पुन्हा एकदा नितेश. शॉर्ट लाईनचा चेंडू होता. क्षेत्ररक्षक चेंडू मागे धावतो. एक धाव पूर्ण दुसऱ्या प्रयत्न असेल आणि 2 धावा पूर्ण. धावसंख्या 3 चेंडूच्या सामन्यानंतर 9. 14.50ची सरासरीने धावगती राखायची आहे आणि 3 चेंडूमध्ये 9 धावा आल्यात म्हणजे 18.00च्या सरासरीने धावगती चालू आहे दापोली संघाची.
कुठेतरी त्यांची विजयाच्या दिशेने वाटचाल चालू आहे. देवा जर क्रीजमध्ये राहिला तर नक्कीच हे आव्हान ते पेलून काढतील. 58 धावांचं येणारे 24 चेंडू. चांगलासा चेंडू, मात्र एक धाव मिळेल इथे आणि एकच धावसंख्या होती ती 10. 4 चेंडूंचा खेळ संपला या षटकामध्ये. अजूनही 2 चेंडू शिल्लक. सामना गेला तर पुन्हा एकदा रुपेश. अप्रतिम असा चेंडू ब्लॉक होलचा. बीट करतो फलंदाज रुपेशाला. चेंडू आलाय मैदानामध्ये. शेवटचा चेंडू असलेला पुन्हा एकदा ब्लॉक होलचा चेंडू. एकदा पूर्ण दुसऱ्याचा प्रयत्न होईल का पाहूया. आणि 2 धावा सुद्धा पूर्ण. पहिल्या षटकामध्ये 12 धावा जमवल्यात दापिवली संघाने आणि येणाऱ्या 18 चेंडूमध्ये 46 धावांची गरज असणारी विजयासाठी दापिवली संघाला. जर देवा आणि रुपेश जर खेळपट्टीवर खेळत राहिले तर नक्कीच ते संघासाठी विजय मिळवून देतील. कारण मोठी फटके मारण्यामध्ये पटाईत आहे देवा. मागच्या चेंडूवर खूप मोठा षटकार मारला होता, त्यामुळे नक्कीच प्रेक्षकांना सुद्धा आशा असतील देवा याच्याकडून. आता मात्र नवीन गोलंदाज तुषार याला पाहू शकतो आपण. सामना गेला तर पुन्हा एकदा देवा. आता मात्र मोठा फटका येतो देवा याच्या बॅटमधून. चेंडू सीमारेषे पलीकडे. 6 धावांसाठी मिस टाइम शॉट होता, मात्र त्यामुळे सुद्धा एवढी ताकद होती फटक्यामध्ये की तो चेंडू सीमारेषे पलीकडे गेला. धावसंख्या होती 18. आता मात्र 17 चेंडू 40 धावा. किती चांगली सुरुवात केली दापिवली संघाने. 58 धावांचं लक्ष्य होतं, मात्र पुन्हा एकदा शॉर्टलेनचा चेंडू होता. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला जातो, मात्र अयशस्वी ठरलाय. पाहूया दुसऱ्याचा प्रयत्न होईल का. मात्र एकच धाव आणि धावसंख्या धावून पडली ती 19 धावा. आता मात्र रुपेशाच्या काही पट्ट्यात चेंडू येत नाही आहेत. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न वारंवार करतो, मात्र पाहूया आता मात्र तुषार. आता मात्र चांगला फटका. एकदा पुन्हा दुसऱ्याचा प्रयत्न, मात्र चांगलं क्षेत्ररक्षण तिथे आणि पुन्हा एकदा मिसफिल्ड होते, मात्र कव्हर केलंय यष्टीरक्षकाने. धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या होती 20. 3 चेंडूमध्ये 15 चेंडू आणि 38 धावांची गरज आहे दापिवली संघाला. आता मात्र 45ची वाढ बघून नक्कीच एक वाईटच्या स्वरूपात अतिरिक्त धाव मिळते दापिवली संघाला. धावसंख्या होती 21. आता मात्र थोडासा दडपणाखाली हा गोलंदाज तुषार, कारण देवासारखा फलंदाजी करतोय, त्यामुळे नक्कीच प्रेशर आले तुषार याच्यावर. पुन्हा एकदा वाईट चेंडू. धावसंख्या होती 22. आता मात्र 36 धावांची गरज असणार आहे. 15 चेंडू 36 धावा. आता मात्र पुन्हा एकदा बॅक टू बॅक 3 वाईट फेकलेत. वाईटची हॅट्रिक इथे प्राप्त केली आहे गोलंदाजाने तुषार याने. कारण त्याला माझ्या देवासारखा फलंदाज समोर फलंदाजी करतोय, तर त्याच्या बॅटला चेंडू कनेक्ट होतोय तर नक्कीच एक मोठा फटका पाहायला मिळतोय. त्यामुळेच कदाचित प्रेशर आले गोलंदाजावर आणि त्याचं प्रेशर इथे दिसतंय की वाईट फेकतोय तो. आता मात्र चांगला फटका. क्षेत्ररक्षक तिथे हजर आणि चेंडू जातोय सीमारेषे पलीकडे. 4 धावांसाठी चौकार. धावसंख्या होती 27. अजून 14 चेंडू 31 धावांची गरज. 14 चेंडूमध्ये 31 धावा कराव्या लागतील कंपल्सरी दापिवली संघाला. आता मात्र खरवे संघ अडचणीत सापडला, कारण देवासारखा फलंदाज इथे विस्फोटक फलंदाजी करताना दिसतोय.
आता मात्र डेड बॉल. सत्तावीस धावा फलकावरती. अजूनही या षटकातील 2 चेंडू शिल्लक आहेत. देवा याच्यासाठी पाहूया. आता मात्र पंचांचा इशारा वाईटचा. खूपच दडपणाखाली आला या गोलंदाज तुषार. नौखा गोलंदाज आहे खरवे संघाचा. मात्र हल्ला चढवला जातो देवा याच्याकडून त्याच्यावर. मात्र वाईटचं एक धाव मिळते. आता मात्र चेंडू आहे आणि देवासारखा फलंदाज बाद झालाय. मोठा आदरा असेल हा दापोली संघासाठी 28 धावसंख्येवर. आता मात्र 13 चेंडू आणि 30 धावांची गरज असणारे दापोली संघाला विजयासाठी. पाहूया 13 चेंडू 30 धावा होतील का. नवीन फलंदाज मच्छिंद्र. रुपेशाच्या बॅटमधून निघालेला खणखणीत षटकार. आता मात्र धावसंख्या जाऊन पोहोचली ती 34 धावसंख्येवरती. आणि 12 चेंडू आणि 24 धावांची गरज दापोली संघाला. 12 चेंडू 24 धावा. प्रत्येक चेंडू मागे 2 धावांची गरज. 58 धावांची गरज असताना 34 धावा धावफलकावरती लावल्यात दापोली संघाने. खूपच चांगली फलंदाजी दाखवली. नवीन गोलंदाज बाबू. सामना केला तर मच्छिंद्र. आणि पंचांचा निर्णय येतोय की हा चेंडू वाईड आहे. लेफ्ट साईडच्या स्टंपच्या बाहेर चेंडू गेल्यामुळे पंचांनी तो वाईड घोषित केलाय. पाहूया आता मात्र 12 चेंडू 23 धावा. फुलटॉस चेंडू विरकावून दिलाय. चेंडू सीमारेषे पलीकडे. षटकार. मच्छिंद्राच्या बॅटमधून निघालेला खणखणीत असा षटकार. आता मात्र 11 चेंडू आणि 17 धावांची गरज. 41 धावा धावफलकावरती लावल्यात. खरं संघ कुठेतरी चुकी करतोय. कारण 58 धावा त्यांच्याकडे होत्या. मात्र त्यांनी 13 चेंडूमध्येच 41 धावा लुटल्या. त्यामुळे आता मात्र 11 चेंडू आणि 17 धावांची गरज. पुन्हा एकदा मच्छिंद्र एक विस्फोटक फलंदाज. पुन्हा एकदा शॉर्टलाईनचा चेंडू. पुन्हा एकदा पंच इशारा करतील वाईटचा. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न मच्छिंद्र याचा. जर हा चेंडू ऑफ साईडच्या दिशेने खेळला असता तर नक्कीच चौकार मिळाला असता. मात्र पूर्णपणे आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा मोठा फटका. चेंडू सीमारेषे पलीकडे. षटकार. आता मात्र 10 चेंडू आणि 10 धावांची गरज. समीकरण आता सोपं झालंय ते म्हणजे दापोली संघासाठी. चौदा चेंडू मध्ये 48 धावा जमवल्यात दापोली संघाने. आणि येणारे 10 चेंडू 10 धावा. आता वाटतं की 70 धावांचं टार्गेट सुद्धा कमी पडलं असतं दापोली संघासाठी. इतकी चांगली फलंदाजी दाखवत त्यांचे फलंदाज. आता मात्र टायमिंग व्यवस्थित नाही झाला. 9 चेंडू आणि 10 धावांची गरज. पूर्णपणे सामना झुकवलेला दिसतोय दापोली संघाने आपल्या बाजूने. 9 चेंडू मध्ये 10 धावांची गरज आहे. आता मात्र ऑफसाईडच्या दिशेने एक्स्ट्रा कव्हर रिझन वरून चेंडू सीमारेषे पलीकडे. चौकार. आता मात्र 8 चेंडू 6 धावा. कोण जिंकणारा सामना खरवय की दापोली.
52 धावा धावफलकावरती लावल्यात. जशी फलंदाजी दाखवली खरवे संघाने त्याला साजेशी फलंदाजी दाखवते हा दापोली संघ. आता मात्र नक्कीच इथे एकही धाव नव्हती, मात्र एक धाव मिळेल आणि 7 चेंडूमध्ये 5 धावांची गरज विजयासाठी दापोली संघाला. खूपच चांगली फलंदाजी करतो दापोली संघ. कारण देवा याने चांगली सुरुवात करून दिली, त्यानंतर रुपेश, त्यानंतर मच्छिंद्र अतिशय एकास एक चांगली फलंदाजी केली आणि पुन्हा एकदा रुपेशाच्या बॅटमध्ये निघालेला फटका झेल सोडला जातोय निखिल शेंड्याच्या कडनं. झेल सुटत नाही त्याच्याकडनं कधी, पण प्रेशरमुळे हा झेल सुटला गेला. शेवटच्या षटकामध्ये 4 धावांची गरज असणारी दापोली संघाला विजयासाठी. पाहूया ओमकार, जर सामना जिंकायचा असेल तर नक्की चांगली गोलंदाजी करावी लागेल. रुपेशाच्या बॅटमध्ये हा विजय षटकार आणि दापोली संघ अंतिम फेरीत पोहोचलाय. त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच खरवे संघ सुद्धा 3ऱ्या क्रमांकासाठी पात्र ठरलाय, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन. या पुढील होणारा सामना मानकिली पक्ष दापोली, दापोली संघाचा कर्णधार यायचा नाणेफेकीसाठी. हॅलो, दापोली संघ विजय झाला. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. तर अंतिम फेरीसाठी दाखल झाला संघ दापोली संघ. या संघाचे कौतुक आणि आपल्या खरवई संघ ज्याने अतिशय चांगला क्रिकेट दाखवला आजच्या दिवसामध्ये, या संघाचे सुद्धा कौतुक. दरम्यान आपल्या व्यासपीठावर सन्माननीय केशवदादा मात्रे, एक नामांकित उद्योजक आणि या वडोली गावचे ज्येष्ठ समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख आहे, ते केशवदादा मात्रे या स्पर्धेला उपस्थित राहिले. यांचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष सहर्ष स्वागत. तर यायचं मानकिली संघाचा संघनायक आणि दापोली संघाचा संघनायक मेगा फायनलचा सामना, शेवटचा सामना आपण इथे पाहणार आहोत. तर दापोली संघाचा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार जातो ज्या खेळाडूने 7 चेंडूमध्ये तब्बल 20 धावा नोंदवल्या. देवा गायकर, यायचे देवा गायकर. देवा गायकर यांनी यायचं अतिशय चांगलं क्रिकेट या दापोली संघाचं आपल्याला इथे पाहायला मिळालं. जबरदस्त फलंदाजी, जबरदस्त गोलंदाजी. आणि मी सांगितलं होतं सामना चालू होण्यापूर्वीच का पहिल्या दिवशी या दापोली संघाने पूर्णपणे कब्जा केला होता या मैदानावरती, हाहाकार माजवला होता आणि विजयरथ आपलं कायम ठेवतो. तेच फायनलच्या सामन्यापर्यंत विजयरथ आपलं कायम ठेवलं, ते म्हणजे दापोली संघानं. तर दापोली संघ आणि मानकिली संघ दोन्ही संघनायकांनी यायचं नाणेफेकीसाठी आमच्या व्यासपीठावर. दापोली संघाचा संघनायक, मानकिली संघाचा संघनायक नाणेफेकीसाठी यायचे निलेश मराडे. मी आमच्या मंचावर उपस्थित नामांकित उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते केशवदादा मात्रे यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते शेवटच्या सामन्याची नाणेफेकी करायची आहे. दापोली पक्ष
मालकी निलेश मराडे यांचं संगणक तर निलेश मराडे व्यासपीठावर यायचे नाणेफेकी साडी. तर स्पर्धेचा आजचा शेवटचा सामना स्पर्धेला निरोप देण्याची वेळ आली आहे. या पावसाळी क्रिकेट स्पर्धेमध्ये पुण्याच्या सर्व मान्यवरांचं क्रीडा रसिकांचं व खेळाडूंचं व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. निलेश मराडे नाणेफेकीसाठी यायचे. निलेश मराडे तर नामांकित उद्योजक आणि या वडोली गावचे ज्येष्ठ समाजसेवक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आमचे केशवदादा म्हात्रे यांच्या शुभ हस्ते. तर भावेश म्हात्रे यांचे वडील आपण पाहू शकतात. तर युवा भावी नगरसेवक भावेश म्हात्रे आपण पाहू शकता आमच्या मंचावर. तर मी आमचे केशवदादा म्हात्रेंना विनंती करतो देवा गायकर या फलंदाजाला सन्मानित करायचे. त्यांनी तब्बल 7 चेंडूमध्ये 21 धावांची 20 धावांची बहारदार केली आणि आपल्या संघाला अंतिम सामन्यामध्ये नेऊन ठेवलं तो फलंदाज देवा गायकर. चला मालकीनी संघ इथं नाणेफेकीचा कौल जिंकलाय. फलंदाजीचा निर्णय घेतला. या मालकीनी संघाने धाडस केलं मी म्हणेन असा धाडस केला होता दहिली संघाने जी फलंदाजी केली नाणेफेकी जिंकून आणि परास्त व्हावं लागलं या स्पर्धेतून. तसा धाडस मानकुली संघाचा पाहूया कितपत योग्य ठरतो या निलेश मराडेचा निर्णय. तर दापोली संघ मैदानाचा ताबा घ्यायचा नाणेफेकी साडी.
तर सन्माननीय निवृत्ती गायकर यांचे इथे आगमन झाले. यांचे देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. नक्कीच त्यांचा संघ मेगा फायनलसाठी दाखल झालाय. तर मानकिली संघाचे पाठीराखे सुद्धा इथे उदय मराडे आपण पाहू शकता. तर आमच्या मंचावर मोरेश्वर माळी असे नामांकित उद्योजक इथे सर्व आपला सामना पाहण्यासाठी भरघोस प्रतिसाद इथे देण्यासाठी खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी उपस्थित झालेले. तर या बोलूया चालू सामन्याकडे पुण्याच्या एकदा सर्व मान्यवरांना व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांना प्रेक्षकांना व खेळाडूंना घेऊन चालतो या क्रिकेटच्या महासंग्रामात. जिथे सामना चालू आहे शेवटचा सामना दापोली पक्ष मानकिली. तर सर्व खेळाडूंसाठी एक सुवर्ण संधी असेल. दिनांक 1 जुलै ते 3 जुलै रोजी स्पर्धा ठेवली आहे. आमच्या पप्पूदादा मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजक असतील यश ग्रुप. तर इथे झेल सोडलाय समाधानाचा. समाधान सारख्या वाघाला जीवनदान देणं हे दापोली संघाला कितपत महाग ठरू शकतं याचं उत्तर आपल्याला कळेलच. तर आपण पाहूया सामना. जिथे सामना चालू आहे मैदानामध्ये मानकिली पक्ष दापोली. जर विचार केला तर एकनी समाधान एक या धावसंख्येने स्वतःचं व संघाचं अकाउंट ओपन करतोय. तर पुण्याच्या एकदा सर्व खेळाडूंसाठी एक क्रिकेटची मेजवानी घेऊन येतोय यश ग्रुप आयोजित पप्पूदादा मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त 1 जुलै ते 3 जुलै स्पर्धा आहे. या स्पर्धेचा जर विचार केला तर पहिल्या दिवशी ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे आपले 10 संघ सहभागी होतील. तर दुसऱ्या दिवशी विचार केला तर बदलापूर वांगणी परिसरातील ओपनचा पोल असेल आणि तिसऱ्या दिवशी विचार केला तर कल्याण डोंबिवली विभागातील ओपन पोल असे एकूण 30 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होतील. तर ज्यांना कोणा सहभाग नोंदवायचा असेल तर संपर्क करायचे यश ग्रुप बदलापूर यांच्याकडे. तर बोलूया चालू सामन्याकडे. नाव बॅक टू क्रिकेट. जिथे गोलंदाजी करतो गोलंदाज अष्टपैलू दापोली संघाचा मच्छिंद्र ज्याने पूर्णपणे मैदानामध्ये थैमान गाजवलं होतं. पहिल्या दिवशी तब्बल 2 मॅन ऑफ द मॅचचा किताब पटकवलं होतं या खेळाडूने. तोच गोलंदाज आपण गोलंदाज मार्कवर पुन्हा एकदा खराब चेंडू नो चेंडू स्वेर चेंडूचा मारा. या स्वेर चेंडूच्या माराने धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचते 2 या धावसंख्येवर. अतिशय चांगली गोलंदाजी मानकुली संघा विरोधात आपल्याला पाहायला मिळते. मच्छिंद्र याची पहिल्या चेंडूवर एक धाव खर्च केली. दुसऱ्या तिसऱ्या चेंडूवर निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा पंकज भोले आक्रमक रूप धारण करतो. चेंडू भिरकावून देतो. एवढ क्वालिटीचा ब्रँडेड षटकार 6 धावांसाठी. आपण पाहू शकता मैदानाच्या चौफर बाजूने जर पावसाची आतषबाजी होते तर प्रेक्षकांची सुद्धा आतषबाजी आपल्याला पाहायला मिळते. तर स्वर्गीय रघुनाथ सीताराम भोईर माजी पोलीस पाटील डोके दापोली यांच्याकडून यांच्या स्मरणार्थ 300 रुपयाचा पारितोषिक. कोणताही खेळाडू जर विकेट हॅट्रिक चौकार हॅट्रिक षटकार हॅट्रिक घेतो तर या दापोली संघासाठी सुवर्ण संधी असेल. पुन्हा एकदा नाव बॅक टू क्रिकेट. पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिलाय. बॅक टू बॅक दुसरा षटकार पंकजच्या बॅटमधून. तर धावसंख्येचा विचार केला तर दुहेरी अंकामध्ये 2 डिजिटमध्ये धावसंख्या पाहायला मिळते. धावफलकावर 14 धावा धावफलकावर लागतात. अतिशय चांगलं क्रिकेट या पंकज भोले याचं. कोण विसरेल या पंकजाला ज्याने कालचा विचार केला तर हा गोलंदाजी हाताळली होती या जुवेली संघाच्या समोर. तर निर्धाव षटक फेकले होतं. 6 चेंडू निर्धाव टाकले होते. हाच गोलंदाज आपण पाहतोय आज फलंदाजीच्या मार्कावर. पुन्हा एकदा त्या दिशेने चेंडू बॅक टू बॅक षटकार हॅट्रिक आपल्याला पाहायला मिळते. अतिशय चांगली तुफानी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. मला वाटतं निलेश मराठे याचा निर्णय कुठेतरी चांगला असेल कारण फलंदाजीसाठी पोषक असेल हे मैदान. कारण आपण पाहिलं पाऊस नव्हता पण पाऊस आलाय. आता आपण कितपर्यंत धावांचा नजर मारू शकतो या मानकुली संघ. इथे आपण पाहू शकतो 3 षटकामध्ये पहिल्या षटकाचा विचार केला तर तब्बल 20 धावा धावफलकावर लागले. 2-0 विदाऊट लॉस पहिल्या षटकाची समाप्ती. दुसरं षटक या दापोली संघाकडून कोण हाताळणार तर गोलंदाजी मार्कवर गोलंदाज महेंद्र सूरज
सूरज गराडे आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवर सांघिक कोट्यातील दुसरं वैयक्तिक पहिली षटक घेऊन येतोय. तर सामना करेल पुन्हा एकदा समाधानाचा विचार केला तर पहिल्या चेंडूवर समाधानाचा झेल सोडला होता. कॅचेस विन द मॅचेस असं समीकरण असं, पण दापोली संघाला कुठेतरी यशाचं आपल्याला यश जर कायम ठेवायचं असेल तर कुठेतरी मेहनत ही करावीच लागेल, कारण समाधान सारख्या वाघाचा झेल सोडला होता. तर सूरज गोलंदाजी मार्कवर सांघिक कोट्यातील दुसरं षटक वैयक्तिक पहिले षटक. पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिला, फुलटा चेंडू, खराब चेंडू. या खराब चेंडूचा खरपूस समाचार घेतला गोलंदाज सूरजाचा विचार केला तर पहिल्या दिवशी सूरजाने 3 षटक हाताळले होते, 4 षटक हाताळले होते. या 4 षटकामध्ये तब्बल 5 गड्यांना माघारी परतवलं होतं, 5 गडी बाद केले होते. आपल्या गोलंदाजीचा दबदबा कायम ठेवला होता आणि पूर्णपणे एकतर्फी विजय मिळवत या दापोली संघाला अंतिम सामन्यापर्यंत नेण्याचं काम केलं होतं सूरज या गोलंदाजाने. तर मच्छिंद्र याने 5 गडी बाद केले होते व सूरजने 7 गडी बाद केले होते. पुन्हा एकदा मारण्याच्या प्रयत्नात चेंडू आणि फळीचा काही संपर्क नाही. निर्धाव चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. तर यष्टीरक्षक तितका चप्पल असेल देवा गायकर, ज्याने तब्बल पहिल्या दिवशी 4 गड्यांना स्टंपिंग आउट केलं होतं. तोच यष्टीरक्षक इथे आपण पाहतोय देवा गायकर. मागच्या सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅचचा किताब पटकावला या खेळाडूने. पुन्हा एकदा हलकीशी कट चेंडू थर्डमॅनला बीट करतोय. कार्पेटरच्या माध्यमातून चेंडू सरळ फील्ड होतो. यष्टीरक्षकाच्या हातामध्ये चेंडूला थ्रो करतो, तोपर्यंत सिंगलला प्राधान्य देतो. सिंगलने धावसंख्या पुढे सरकते. धावसंख्या धावफलकावर 27 धावा. अतिशय चांगलं क्रिकेट, अतिशय चांगली धावसंख्या मानकुली संघाची पाहायला मिळते, कारण दोन्ही संघ जे विचार केला तर 24-26 संघांना मागे टाकून जे 2 संघ पुढे सरकले ते म्हणजे मानकुली आणि दापोली संघ ते पाहायला मिळतात. सामना चालू आहे मित्रांनो, आपण पाहू शकतात सामन्यातील दुसरं षटक सूरज गराडे याचं. मला वाटतं दिशा पाहावी लागेल, पंच अतिशय पंचांची दोन्ही हात समांतर. नियम क्रमांक 25 अतिरिक्त धाव 1+1. दोन्ही या धावसंख्येने संघाची धावसंख्या वाढते. धावसंख्या धावफलकावर 29 धावा. अतिशय चांगलं क्रिकेट या खेळमेळीच्या वातावरणात आपण पाहतोय. ग्रामीण क्रिकेट बदलापूर असोसिएशन झाली आणि या 28 संघाने आपला सहभाग नोंदवला, कारण या 28 संघाने दिलेला प्रतिसाद. पुन्हा एकदा मच्छिंद्र चेंडू खाली येतोय आणि फलंदाज बाद होतोय. अप्रतिम झेल. समाधान याचा खेळीचा अंत करतोय. पहिला धक्का मानकुली संघाला. बॅक टू पॅव्हेलियन. अतिशय चांगली क्रिकेट स्पर्धा आपण पाहतोय. या स्पर्धेचं वर्ष पहिलं असलं तरी असं वाटतंय कुठेतरी या संघाने या असोसिएशनने कुठेतरी स्पर्धा राबवल्या असतील असं वाटतंय, कारण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये 3 दिवस कसे पार पडले काहीच कळलं नाही. कारण आजचा निर्णायक दिवशी अंतिम सामना आपण पाहतोय मैदानामध्ये. दापोली पक्ष मानकुली. पुन्हा एकदा स्वेर चेंडू. पंच आपण पाहतोय अविनाश वजे मुख्य पंचांच्या भूमिकेत. मॅन फ्रॉम वालिवली. तर स्पेअरलेगचे पंच राजेश यांना आपण पाहतोय. तर मॅन फ्रॉम भिलारपाडा असे ग्रामीण पंच आपल्याला लाभलेले आहेत. जे ग्रामीण विभागातून जे खेळाडू त्याच पंचांच्या भूमिकेत आपल्याला आपल्या मैदानामध्ये आपल्याला पाहताना दिसतात. पुन्हा एकदा अतिरिक्त धावसंख्या देखील भर. पुन्हा एकदा सूरज गराडे. सूरज गराडे याचा विचार केला तर अद्याप 8 गडी बाद केलेत या खेळाडूने. चांगले गोलंदाजी म्हणता येईल. पहिल्या दिवसामध्ये 7 गडी बाद केले होते आणि आता यश आले या सूरज गराडेच्या गोलंदाजीवर. चेंडू चांगलं क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळतं बालू गायकर यांच्या मार्फत. स्वप्नील गायकर शेवटचा चेंडू असेल या सामन्यामध्ये.
तर पहिल्या षटकाचा विचार केला तर पहिल्या षटकात मच्छिंद्राने गोलंदाजी हाताळली, तब्बल 20 धावा खर्च केल्या होत्या. सूरजाचा विचार केला तर अद्याप 5 चेंडूंची फेकी केली. तर 5 चेंडूंमध्ये फक्त शेवटचा चेंडू, पुन्हा एकदा स्वेर चेंडू, उजव्याचा चेंडू खूपच बाहेर जाताना दिसतोय आपल्याला. तर दिशाहीन गोलंदाजी, भरकटलेली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. तर सूरज मार्फत, सूरज एक चांगला गोलंदाज म्हणून ओळखला गेला. पहिल्या दिवशी 7 गड्यांना त्याने माघारी परतवलंय असा गोलंदाज आपण इथे पाहतोय मैदानामध्ये. दापोली संघाकडून दुसरं षटक हाताळत असताना सामना करून नरेंद्र माळी पुन्हा एकदा दुधारी तलवार चालवण्याचा प्रयत्न, परंतु अपयश झालं. निर्धाव चेंडू, षटक संपल्याची घोषणा करतात पंच. दुसरं षटक संपतं. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धापलकावर 33 धावा, 16.50 ची सरासरी प्रति षटकामागे ठेवली. ती म्हणजे मानकिली संघाने पहिल्या षटकाचा विचार केला तर 20 धावा खर्च केल्या मच्छिंद्र सारख्या गोलंदाजाने. तर दुसऱ्या षटकाचा विचार केला तर सूरज सारख्या गोलंदाजाने फक्त 13 धावा खर्च केल्या एका गड्याच्या मोबदल्यात. तर दिनांक 1 जुलै ते 3 जुलै खूप मोठी स्पर्धा कार्मेलच्या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा पावसाळी क्रिकेट स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. यश ग्रुप आयोजित तर पप्पू दादा मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक रोख रक्कम रुपये 44,444, धावसंख्या धावफलकावर 33 धावा. तर तिसरं षटक प्रगतीपथावर पुन्हा एकदा चेंडू विरकावून दिलाय. चेंडू जातोय सीमा रेषेबाहेर. अतिशय आक्रमक अशी फलंदाजी पंकज भोले याची आपण पाहतोय. तर पंकज भोले याचा विचार केला तर अद्याप पंकजाने सात चेंडू फेस केले. तर धावसंख्येचा विचार केला तर 3 षटकाराच्या माध्यमातून एका चौकाराच्या माध्यमातून 23 धावांना नाबाद खेळतोय. तर मंचावर सन्माननीय उपाध्यक्ष दिलीपदादा बाईकर, ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष दिलीपदादा बाईकर यांचं इथे आगमन झाले. यांचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. एकदा बॅक टू बॅक दुसरा चौकार पंकजाच्या बॅटमधून अतिशय विस्फोटक फलंदाज आपण बघतोय. तर पंकजाला तब्बल 3 चेंडूवर 3 षटकार लगावलेत, 2 चेंडूवर 2 चौकार लगावलेत. तर षटकाराची हॅट्रिक तर या फलंदाजाने केली आहे. चौकाराची हॅट्रिक करतो का या चेंडूवर आपल्याला कळेल, कारण सुवर्ण संधी असेल या खेळाडूला. पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिले तर पंच निर्णय द्यायचे. सहा धावांसाठी चौकार निर्णय द्यायचे पंच. चौकार अतिशय चांगला क्रिकेट, नक्की चौकारांची हॅट्रिक सुद्धा या खेळाडूने पूर्ण केली. आक्रमक रूप धारण केलं या मानकरी संघाकडून. तर संघाचा विचार केला तर धावसंख्येचा विचार केला तर 41 धावा धावफलका लागला. एक मोठा स्कोर उभा करण्याच्या दिशेने वाटचाल करतोय हा संघ. तर मागच्या सामन्यामध्ये खरवई संघाने तर 58 धावा कुठल्या होत्या आणि 58 धावा चेस केल्या होत्या या दापोली संघाने. तर कमी लेखून चालणार या संघाला. पंचेचाळीस धावा धावफलकार लावल्यात या मानकिली संघाने. 30 षटक प्रगतीपथावर असताना अतिशय चांगला सामना आपल्याला इथे पाहायला मिळतो प्रेक्षकांना. पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिलाय. एवन क्वालिटीचा ब्रँडेड षटकार पंकजाच्या बॅटमधून चौथा षटकार निघालाय. आपण पाहतोय या 6ने धावसंख्या उंचावते. तर 6ने धावसंख्या उंचावते. तर मानकिली संघाची धावसंख्येचा विचार केला तर अर्धशतक पूर्ण करतोय. 51 धावा धावफलकावर लागले. अजून 8 चेंडूंचा खेळ बॅलन्स असेल मैदानामध्ये. आपण इथे पाहतोय प्रेक्षकांचा वाढता प्रतिसाद या स्पर्धेसाठी.
पुन्हा एकदा मारण्याच्या प्रयत्नात दिशा पाहावी लागेल. व्हाईट चेंडू, अतिरिक्त धाव आपल्याला इथे पाहायला मिळतोय. स्क्वेअर चेंडूचा मारा कुठेतरी गोलंदाज दडपणामध्ये असेल महेंद्र, तर महेंद्राचा विचार केला. पहिले 3 चेंडू चौकार लगावले, चौथे चेंडूवर षटकार लगावलाय. 5वा चेंडू स्क्वेअर फेकतो. पुन्हा एकदा चेंडू बॅक टू बॅक 6 धावांसाठी चेंडू भिरकावून दिले. षटकार 6 धावांसाठी. 58 धावांचं डोंगर इथे उभा केला या मानकिली संघाने. अद्याप 7 चेंडूंचा सामना बॅलन्स असेल मैदानामध्ये. दापोली विपक्ष मानकिली असे 2 संघ, बलाढ्य संघ या स्पर्धेमध्ये खेळताना दिसतात. शेवटच्या सामन्यामध्ये फक्त 7 धावा दूर असेल हा खेळाडू आपल्या अर्धशतकापासून. पुन्हा एकदा चेंडू फाईनल क्षेत्रामध्ये चेंडू भिरकावून दिले. अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण देते, परंतु एकच धावेवर समाधान. स्ट्राईक आपल्याकडे ठेवणार पंकज भोले, यात काही शंका नाही. कारण 3रे षटक संपले. 3ऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावर 59 धावा लागल्या आणि 6 धावा दूर असेल तो फलंदाज पंकज भोले आपल्या अर्धशतकापासून. अतिशय चांगलं क्रिकेट इथे पाहायला मिळतंय. धावांचा डोंगर उभा केलाय. कारण दोन्ही संघ बलाढ्य असे संघ 26 संघांना पराभूत करून हे संघ अंतिम फेरीसाठी दाखल झालेले संघ दापोली आणि मानकिली इथे आपल्याला खेळताना दिसतात मैदानाच्या आतमध्ये. त्यानंतर आमच्या मंचावर प्रभाग क्रमांक 1चे लाडके नगरसेवक सन्माननीय तुकारामदादा म्हात्रे यांचं आगमन होत आहे. यांचं देखील सहर्ष स्वागत. हे साहेब आपण आलात, आम्ही आपले आभारी आहोत. तर आपली जागा आमच्या मंचावर आमच्या मनामध्ये यायचे, आमच्या व्यासपीठावर आसनस्थ व्हायचे. आपण स्पर्धा पाहतोय पावसाळी क्रिकेट स्पर्धा 2018 चॅम्पियन चषक 2018. कोण होणार या 2018चा चॅम्पियन या 2 संघांमधून आपल्याला कळणार आहे. पुन्हा एकदा चेंडू हलकीची क्षेत्ररक्षक चूक करणार नाही आणि चूक करतो, दैव देतो आणि कर्म नेतो असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. कारण पंकज सारख्या फलंदाजाला 2 धावांसाठी जीवनदान दिलं. अतिशय चांगलं क्रिकेट. सुभाष कुठेतरी चूक करतोय आणि ज्या वाघानं जबळ 46 धावा कुठून काढल्यात एकतर्फी, त्या वाघाला जीवनदान दिलंय. सुभाषने खेळ सोडलाय. पुन्हा एकदा मारण्याच्या प्रयत्नात फलंदाज बाद होतोय. पंचांचा बोट आकाशाकडे. अतिशय निराशाजनक विकेट असलेली, कारण 46 धावांवर बाद होतोय पंकज भोळे. त्याची जागा भरून काढण्यासाठी नवीन आला फलंदाज परेश शिणारे, गौरव सावंत यांचे मित्र. पण पाहू शकता मैदानामध्ये तर अतिशय चांगला प्रतिसाद या स्पर्धेला लाभलाय. तर पहिल्या दिवशी विचार केला तर 3800 लोक घर बसले ही स्पर्धा पाहत होते. तर आजच्या दिवसाचा विचार केला तर 6100 लोक ही स्पर्धा घर बसल्या पाहतात. अतिशय चांगली स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणात 3 दिवस पार पडले आणि या स्पर्धेला निरोप देण्याची वेळ आली आहे. बदलापूर ग्रामीण क्रिकेट असोसिएशनने हा पाया रचलाय ग्रामीण खेळाडूंसाठी. तर श्रीधरदादा धुळे यांच्या मार्फत एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ निर्माण झालं या खेळाडूंसाठी आणि संधीचं सोनं करण्याची वेळ आलेली. तर कोणता संघ चॅम्पियन होईल, कोणता संघ मालिकावीराचा, कोणता खेळाडू मालिकावीराचा किताब पटकावेल. आणि फलंदाज इथे बाद होतोय, धाव बाद होतोय. दोन्ही गाडी जर 2 गाडी एकाच रस्त्यावर आल्या तर ऍक्सिडेंट होणारच. आणि परेश शिणारे बॅक टू पॅव्हेलियन. तर धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या खूप उंच भरारी घेतोय. 61 धावा, 61 रन्स, 2 लॉस. द मानकिली टीम, दापोली टीम आपण इथे पाहू शकता. तर शेवटचं षटक स्लॉग ओव्हर, डेट ओव्हर 2 गडी बाद केलेत या गोलंदाजाने. टर्निंग पॉइंट होऊ शकतो या दापोली संघाला. पुन्हा एकदा मला वाटतं मारण्याच्या प्रयत्नात चेंडू, पंचांचा निर्णय बघावा लागेल.
आणि फलंदाज बाद 1+1 अशा 2 धावा अंकित होतील. तर अमरीश मराडे 0वर बाद होतोय. तर पाहिजे नरेंद्र माली यांनी पूर्णपणे स्ट्राईक आपल्याकडे नोंदवली आहे, कारण नरेंद्र माली यांनी देखील कालचा दिवस गाजवला होता. आता 3 चेंडूंचा खेळ बॅलन्स. 62 धावा धावफलकावर लावल्यात. अतिशय फशी गोलंदाजी स्लोअरचा मारा. मी प्रकाशित सांगितलं या गोलंदाजी मार्कवर गोलंदाजाकडे सुद्धा कौशल्य आहे. या दापोली संघाच्या कुठेतरी हा गोलंदाज चांगली कामगिरी करू शकतो आणि टर्निंग पॉईंट होऊ शकतो या मॅचचा. कारण दापोली संघामध्ये जी ताकद आहे या देवा गायकरमध्ये आणि रुपेश गायकरमध्ये आणि मच्छिंद्र सारखा फलंदाज या संघामध्ये सुद्धा चांगली ताकद आहे. पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिलाय. 7 धावा साडी ब्रॅडेश षटकार. तर मित्रांनी चेंडू आणून द्यायचे, कारण अद्याप विचार केला तर 163 चेंडू इथे हरवले या मैदानामध्ये. तर चेंडू गेले कुठे, तर आपण चेंडू प्लीज कृपा करून आणून द्यायचे. आपली स्पर्धा आहे, सर्वांची स्पर्धा आहे, ग्रामीण विभागाची स्पर्धा आहे. तर धावसंख्येचा विचार केला तर 69 धावा धावफलकावर लावलेत. तर पहिल्या दिवशी विचार केला तर 75 धावांचा डोंगर उभा केला बदलापूर संघाने. कालच्या दिवसाचा विचार केला तर जोवेली संघाने 82 धावा नोंदवल्या होत्या. आजच्या दिवसाचा विचार केला तर मानकिली संघ किती धावा उभारतो. पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिलाय आणि धावसंख्येचा विचार केला तर 75 धावा धावफलकावर लावलेत. शेवटचा चेंडू असेल. यस, 75 धावा झालेत. षटक संपले आणि 76 धावांचं आव्हान. येणारे 24 चेंडू 76 धावा. तर सामनामध्ये पाहतो दापोली पक्ष बानकिवली 76 धावांचं आव्हान पेलन करण्यासाठी मैदानामध्ये जोडी पाहतोय. रुपेश गायकर नाश्तेकला पाहतो देवा गायकर आणि आघाडीचा गोलंदाज स्वतः संघनायक निलेश मराडे गोलंदाजीच्या भूमिकेत. तर 76 धावांचं लक्ष्य. मुख्य पंच अविनाश वजे. तर पाहतोय स्क्वेअरचे पंच राजेश. हलकीशी कट आणि फलंदाज बाद होतोय. पहिला धक्का दापोली संघाला. स्वतः संघनायक परतीच्या प्रवासाला रुपेश गायकर.
अतिशय चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळाला या दापोली संघाकडून. ग्रामीण क्रिकेट बदलापूर असोसिएशन आपण इथे पाहतोय. तर ग्रामीण क्रिकेट बदलापूर असोसिएशन करत असताना या 28 संघांचं मोलाचं मार्गदर्शन, मोलाची साथ लागली तर या असोसिएशन इथे घडवण्यात आली. तर या असोसिएशनचा पाया रचला कोणी तर जुबिली संघाचा महेंद्र धुळे. या महेंद्र धुळेने या संघाचा पाया रचला, या असोसिएशनचा पाया रचला आणि पूर्णपणे पुढे नेण्याचं काम केलं ते आमचे श्रीधरदादा धुळे, दिलीपदादा बैकर, संतोषदादा म्हात्रे आणि पप्पूदादा मोरे यांच्या मार्फत पुढे नेण्याचं काम केलं. आणि ही स्पर्धा आपण इथे पाहतोय ही यशस्वीरित्या इथे पार पडते आणि 28 संघांनी आपला सहभाग नोंदवला. त्याच्या 28 संघांमधून 26 संघांना मागे टाकून जे संघ पुढे भरारी करतात ते म्हणजे दापोली आणि मानकुली संघ. तर कोणता संघ इथे चॅम्पियन चषकचा मानकरी होईल, कोणता संघ आमच्या व्यासपीठावरून हा चषक उचलून येईल, तर असा प्रश्न निर्माण झाला असेल सर्व प्रेक्षकांच्या मनात आणि मान्यवरांच्या मनात. आणि या स्पर्धेसाठी ज्यांनी आपल्या या अतिशय चांगलं क्रीडांगण ज्याने आपल्याला उपलब्ध करून दिले ते शाहूराजे क्रिकेट क्लब वडवली यांचं देखील मनापासून आभार. आणि या वडवली संघाचे ग्रामस्थ ज्यांनी वेळोवेळी आम्हाला जी मदत केली यांचं देखील असोसिएशनतर्फे हार्दिक मनापासून आभार मानतो. तर आपल्या मंचावर आपण पाहू शकता केशवदादा म्हात्रे, तुकारामदादा म्हात्रे यांनी देखील आम्हाला खूप मदत केली, खूप सहकार्य केलं, कारण ते आजपर्यंत आमच्या पाठीशी उभे आहेत. म्हणजे कुठेतरी खंबीर नेतृत्व या ग्रामीण क्रिकेटच्या मागे, असं ग्रामीण क्रिकेटच्या मागे खंबीर नेतृत्व असलं तर नक्कीच ग्रामीण क्रिकेट पुढे गेल्याशिवाय राहणार नाही असे मी सर्वांच्या वतीने दादाला शब्द देतो. आजची पहिली स्पर्धा आहे. या स्पर्धेचं आपण वैशिष्ट्य पाहिलं तर अतिशय शिस्तबद्धीची स्पर्धा या विभागात घडून आली आणि शेवटच्या टप्प्यामध्ये ही स्पर्धा येऊन ठेपली. तर पुढचा चेंडू पुन्हा एकदा फलंदाज बाद होतोय. बॅक टू बॅक रुपेश बाद झालाय. बॅक टू बॅक मच्छिंद्राच्या खेळीचा अंत. पूर्णपणे निराशा असेल या दापोली संघामध्ये, कारण 2 फलंदाज आघाडीचे बाद झाले. आता मधली फली जर विचार केला या मधल्या फलीचा दापोली संघाच्या तर कितीपर्यंत धावा जमवू शकतो, कारण नॉनस्ट्राईकला जर एक खेळाडू जर विचार केला तर देवा गायकर सारखा खेळाडू अजूनही मैदानामध्ये उभा आहे. त्याला पाहिजे देवा गायकर याची फलंदाजी, कारण मागच्या सामन्यामध्ये खरवई संघाला या स्पर्धेतून बाहेर ढकललं आणि तृतीय क्रमांकासाठी ज्याची नोंद केली या खरवई संघाची तर देवा गायकर सारख्या फलंदाजाने. पुन्हा एकदा फलंदाज बाद. फर्निचर बिघडवलं या फलंदाजाचं. दापोली संघाचा 12 खेळाडू चला सामन्याला स्पीड ऑफ द्यायचं, पंच सामना त्वरित चालू करायचंय. तर निलेशाचा विचार केला तर अप्रतिम गोलंदाजी आमचे गुणलेखक रोशन धुले आम्हाला माहिती देत असताना अतिशय चांगली माहिती रोशन धुले यांच्या मार्फत आपण पाहू शकता. या असोसिएशनचे ऑफिशियल जे गुणलेखक ज्यांना मानलं जातं तर रोशन धुळे कालच्या 2 दिवसामध्ये आपण पाहिले अचूक माहिती त्याने काढून आली. या अचूक माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलं. किती चेंडू वाईट, किती चेंडू नो चेंडू, किती विकेट्स, अशी पूर्णपणे अचूक माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली रोशन धुलेंच्या मार्फत. पुन्हा एकदा देवा गायकरची खेळी संपुष्टात. चौथा हादरा बसलाय या दापोली संघाला. कुठेतरी आशा उंचावल्या असतील त्या मानकुली संघाच्या, कारण 4 फलंदाज माघारी परतवलेत. पहिल्या षटकाचा विचार केला निलेशाचा तर षटकामध्ये 3 गडी बाद केले आणि फक्त 2 धावा खर्च केल्या. व्हेरी गुड बॉलिंग निलेश, कारण संघाला साजेशी अशी संघनायकाने गोलंदाजी केली तर कुठलाही खेळाडू डगमळत नाही अशी परिस्थिती आपल्याला या मानकुली संघामध्ये पाहायला मिळते. बॅक टू बॅक समाधानाचा विचार केला तर पहिल्या चेंडूवर देवा गायकर सारख्या फलंदाजाला बाद केला. पुन्हा एकदा फलंदाज बाद होतोय. 2 चेंडू 2 गडी बाद.
5 गडी बाद झाल्यात या दापोली संघाचे. दापोली संघामध्ये अजून एक क्षमता आहे, कारण सुरेश गराडे, स्वप्नील गायकर आपण बघू शकता फलंदाजीसाठी अतिशय धष्टपुष्ट खेळाडू आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळतात. तर कुठेतरी धावांचा डोंगर उभा करतील आणि या विजयाच्या लक्ष्याने पाठलाग करतील आपल्याला पाहायला मिळेल. तर समाधान नवले पुन्हा एकदा अतिशय चांगला चेंडू गुडलँड स्पॉटवर चेंडू पडतोय. सरळ चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावतोय. यष्टीरक्षक चूक करणार नाही. अष्टपैलू खेळाडू ज्याच्या नावावर ख्याती आहे तो खेळाडू आपण इथं पाहतोय पंकज बोले, ज्याने 46 धावांची बहारदार खेळ केली. आणि या धावसंख्येमध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर या पंकज बोले सारख्या फलंदाजाचा असेल. तर आपण बघ पुढचा चेंडू पुन्हा एकदा धावसंख्याला रोख लावण्याचा प्रयत्न करतोय मानकुली संघाचा गोलंदाज समाधान नवले. कोणी विसरेल या समाधान नवलेवाला, ज्याने 2018 मध्ये याच वर्षीमध्ये ज्याने आदरांजली चषक नाईट स्पर्धेमध्ये व 2 व्हीलरचा मान पटकवलाय, मॅन ऑफ द सिरीजचा मान पटकवलाय तो समाधान. गोलंदाजी मार्कवर अतिशय अनुभव असा गोलंदाज, अतिशय अनुभवी फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो. अष्टपैलू खेळाडू समाधानाची ख्याती आपल्याला पाहायला मिळतोय. तर विचार केला निलेशाचा, तर निलेशाने फक्त 2 धावा खर्च केल्या, 3 गडी बाद केले. तर समाधानाचा विचार केला तर अद्याप समाधानाचा षटक चालू आहे. स्वेर चेंडूचा मारा केलाय आणि 2 गडी बाद केलेत आपल्या षटकामध्ये. शेवटचा चेंडू सामना करेल सूरज. त्रिफलाचे पुन्हा एकदा फलंदाज बाद होतोय, 6वा गडी बाद होतोय. तर दापोली संघ ऑलआउट होतो की काय असा प्रश्न निर्माण झाला असेल सर्वांच्या मनामध्ये, कारण 2 षटक अजूनही 12 चेंडू शिल्लक आहेत. काही होऊ शकतंय, काय घडतंय काय बिघडतंय येणारे 12 चेंडू आपल्याला सांगून जातील. कारण धावसंख्येचा विचार केला तर अद्याप धावसंख्या धावफलकावर 12 चेंडूमध्ये फक्त 5 धावा. दापोली संघावर पूर्णपणे दबाव दबाव आणि दबाव पाहायला मिळतो. 4ही बाजूने दबाव या मानकुली संघाचा आपल्याला इथे पाहायला मिळतो. तिसरं षटक गोलंदाजी मार्कवर गोलंदाज पंकज बोले. वैयक्तिक पहिलं सांघिक 3रं षटक. अतिशय चांगली स्पर्धा. क्रिकेट म्हटलं की सर्वांचे जीव की प्राण असलेला हा खेळ म्हणजे क्रिकेट. क्रिकेटचा जन्म झाला इंग्लंडमध्ये आणि क्रिकेटवर भरभरून प्रेम केलं तुम्हा आम्हा भारतीयाने. तर आपण पाहू शकता आमच्या व्यासपीठावर तुकाराम दादा म्हात्रे यांना प्रभाग क्रमांक 1चे नगरसेवक, कारण आम्ही एक स्पर्धा इथे पाहिली होती शाहूराजे क्रिकेट क्लब आयोजित आहे. या स्पर्धेमध्ये तुकाराम दादा म्हात्रे यांनी सुद्धा गोलंदाजी केली होती. गोलंदाजी करताना आम्ही पाहिलं होतं. तर पुढचा चेंडू पुन्हा एकदा पंकजाचा, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू गुडलँड स्पॉटवर चेंडू सर्व यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन चेंडू विसावतो. तोपर्यंत कोणत्याही प्रकारची धाव प्राप्त होत नाही. पूर्णपणे औपचारिकता शिल्लक ठेवली असेल या सामन्यामध्ये. या गोलंदाजाच्या मानकुलीचे गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. निलेश, बॅक टू बॅक समाधान, बॅक टू बॅक पंकज. पुन्हा एकदा स्लोवरचा मारा, फुटा चेंडू, फलंदाज बाद होतोय, 7वा गडी बाद होतोय. इथं लिहू का? अतिशय चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजी फलंदाजी. शेवटचा चेंडू शिल्लक, 1 चेंडू शेष या सामन्यामध्ये 3ऱ्या षटकातील. थोडा एकदा मारण्याच्या प्रयत्नात हलकी कट, स्वतः गोलंदाज पंकज चेंडू खाली येतोय. सामन्याला मजा राहिली नाही, तर एकतर्फी सामना आपल्याला इथे पाहायला मिळतो या मानकुली संघाकडून. अतिशय चांगली गोलंदाजी, अतिशय चांगली फलंदाजी.
तर 76 धावांचं लक्ष पेलवताना कुठेतरी दापोली संघ अपयशाच्याकडे वाटचाल करतोय, त्याला पाहायला मिळतोय. कारण 3 षटक संपले अद्याप. 3 षटकाच्या समाप्तीनंतर फक्त आणि फक्त 7 धावा लावल्या धावफलकावर. 7 बाद 7 धावा धावफलकावर. तर कुठेतरी 70 ते 69 धावा कराव्या लागतील एका षटकामध्ये. मला असं वाटतं जरी वरुण राजा किंवा वरुण एखादा देव जरी आला तरी धावा होऊ शकत नाही, मला असं वाटतंय. सुभाषसाठी सुवर्ण संधी आहे. सुभाष जर कोणत्या चेंडूवर षटकार लगावतो तर निवृत्ती गायकरांच्याकडून 500 रुपयाचं रोख पारितोषिक, 5000 रुपयाचं पारितोषिक 1-0 वाढलाय. कारण वातावरण तापत चाललंय, तसे आकडे वाढत जातील. कारण मित्रांनो आकड्यांचा खेळ हा. फक्त 4 चेंडूमध्ये 1 षटकार लागवायचंय आणि 5000 घेऊन जायचंय. सुभाषसाठी सुवर्ण संधी. मला असं वाटतं सुभाष पर्यंत संधी येईल की नाही, कारण सुभाष वाट बघतो 5000 रुपयाची. तीन चेंडू शिल्लक. बघूया कौन बनेगा करोडपतीचा सामना चालू आहे. 2 चेंडू 5000 देऊन जातील. तर देवेंद्र सारखा गोलंदाज तर सन्माननीय श्रीधरदादा पाटील माजी उपनगराध्यक्ष श्रीधरदादा पाटील यांचं इथे आगमन होत आहे. यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. यायचे साहेब, आपण आलात, आम्ही आपले आभारी आहोत. आपली जागा आमच्या मनामध्ये आमच्या व्यासपीठावर आहे. आपलं देखील सहर्ष स्वागत या पावसाळी क्रिकेट स्पर्धेमध्ये. जे ग्रामीण क्रिकेट स्पर्धा आपण इथे पाहतोय, बदलापूर ग्रामीण क्रिकेट असोसिएशन. तर वेळात वेळ काढून ज्यांनी या स्पर्धेसाठी हजेरी लावली आणि देवेंद्र याचं मेडल षटक आपण इथे पाहतोय. 6 चेंडू निर्धाव टाकले आणि मानकिवली संघ चॅम्पियन चषक 2018चा मानकरी ठरतोय. मानकिवली संघाचे हार्दिक अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. आणि या दापोली संघाचे सुद्धा कौतुक, कारण अतिशय चांगलं क्रिकेट दाखवलं, अतिशय चांगला खेळ आपल्याला इथे पाहायला मिळाला. तर आपल्या व्यासपीठावर उपस्थित मान्यवर सन्माननीय श्रीधरदादा पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुळगा बदलापूर नगर परिषद, तसेच सन्माननीय नगरसेवक तुकाराम शेठ म्हात्रे, प्रभाग क्रमांक 1 चे नगरसेवक, तसेच दिलीपदादा बाईकर या ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष, तसेच पप्पूदादा मोरे या ग्रामीण क्रिकेट बदलापूरचे सचिव, तसेच सन्माननीय श्रीधरदादा धुळे ग्रामीण क्रिकेट बदलापूरचे अध्यक्ष, तसेच उदय मराडे, केशवदादा म्हात्रे आणि गणेश गाराडे असे उपस्थित मान्यवर आमच्या व्यासपीठावर देखील मनापासून आभार. तर मानकिवली संघ इथे विजय झाला. या विजयी संघामध्ये तब्बल झाले एकतर्फी 46 धावा कडून काढल्या. मॅन ऑफ द मॅचचा किताब जातो नो डाऊट पंकज भोले. यायचे पंकज भोले, अतिशय विस्फोटक फलंदाजी पंकज भोले यांची. झाले 15 चेंडू 46 धावा नोंदवल्या आणि 4 रनांसाठी या खेळाडूचं अर्धशतक हुकलं. तर मी सन्माननीय श्रीधरदादा पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुळगा बदलापूर नगर परिषद याला मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते मॅन ऑफ द मॅचचा किताब द्यायचे पंकज भोले यांना. 46 धावांची बहारदार खेळी शेवटच्या सामन्यामध्ये. टाळ्या होऊन जाऊ द्या, सर्वांना विनंती करतो.
आहे तुकारामदादा म्हात्रे यांचा सत्कार करायचा आहे. एक छोटीशी भेटवस्तू पुष्पगुच्छ आणि मायेची शाल देऊन सत्कार करायचे. तर सन्माननीय श्रीधरदादा पाटील यांचा सत्कार करायचा आहे. माजी उपनगराध्यक्ष कोलका बदलापूर नगर परिषद श्रीधरदादा धुळे यांच्या शुभ हस्ते सत्कार होतो. तर ही पूर्ण स्पर्धा यूट्यूबद्वारे 128 देशांमध्ये लाईव्ह दाखवली जाते. तर आजचा विचार केला तर नंतर तुकारामदादा म्हात्रे, तर मी संतोषदादा म्हात्रे उपाध्यक्षाला विनंती करतो तुकारामदादा म्हात्रे यांचा सत्कार करायचा आहे. तसेच आपल्या बदलापूर ग्रामीण क्रिकेटचे दुसरे उपाध्यक्ष दिलीपदादा बाईकर यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते वडोली गावचे सामाजिक कार्यकर्ते व नामांकित उद्योजक केशवदादा म्हात्रे यांचा सत्कार करायचा आहे. संतोष दादा त्यानंतर दापोली गावचे नामांकित उद्योजक निवृत्ती गायकर, मी पप्पूदादा मोरे यांना विनंती करतो निवृत्ती गायकर यांचा सत्कार करायचा आहे. पप्पू मोरे. त्यानंतर ज्यांनी आम्हाला यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण जे tenniscricket.inचे ऑफिशियल ठाणे जिल्ह्याचे ऑफिशियल हेड गौरव सावंत यांच्या माध्यमातून पूर्ण स्पर्धा लाईव्ह दाखवली जाते. तर पहिल्या दिवसात 3700 लोकांनी घरी बसले स्पर्धा पाहिली आणि दुसऱ्या दिवसात 7100 लोकांनी 6100 लोकांनी घरी बसले स्पर्धा पाहिली आणि तिसऱ्या दिवसात 8200 लोकांनी स्पर्धा लाईव्ह पाहिले. तर गौरव सावंत यांना विनंती करतो यायचे आपल्या देखील इथे सत्कार करण्यात येईल. मी श्रीधरदादा पाटील यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते गौरव सावंत यांचा सत्कार करायचा आहे. अतिशय चांगली कामगिरी गौरव सावंत यांच्या मार्फत आपल्या बदलापूर विभागातून आणि नक्कीच गौरव सावंत यांच्याकडून आपल्या असोसिएशनसाठी 10% डिस्काउंट आपल्या असोसिएशनला देण्यात आले गौरव सावंत यांच्याकडून प्रत्येक स्पर्धेसाठी. तसेच आम्हाला ज्यांनी मंडप स्पीकर व्यवस्था दिली तो आमचे रतनबुवा म्हात्रे, आपण असाल तर यायचे इथे व्यासपीठावर आपण देखील आपला सत्कार स्वीकारायचा आहे. त्यानंतर ज्यांनी सर्व गावाचे आपले जे पंच असोसिएशनचे जे पंच आपल्याला लाभले त्या पंचांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आमचे गुणलेखक रोशन धुळे यांचे देखील मनापासून आभार. परेश शिनारे, समाधान नवले यासारखे आम्हाला समालोचक लाभले यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. तर या 28 संघांमधून 25 संघांना मागे टाकून जे संघ 3 संघ पुढे सरकले होते ते आपल्या सर्वांना माहितीच आहेत. तर या स्पर्धेसाठी ज्याने तृतीय क्रमांक पटकवला तो गावदेवी क्रिकेट क्लब खरवई यायचे पूर्ण संघ. तृतीय क्रमांकाचा मानकरी आकर्षक चषक व रोख पारितोषिक. तर मी मान्यवरांना विनंती करतो या संघाचं कौतुक करायचे.
गावदेवी क्रिकेट क्लब खरवई सर्व मान्यवरांना विनंती करतोय आपण सर्वांनी उपस्थित राहायचे, कारण सर्वांच्या शुभ हस्ते या कार्याची सुरुवात केली आणि या कार्याचा समारोप देखील सर्वांच्या शुभ हस्ते करण्यात येईल. तर या 28 सामन्यामध्ये आपण वळूया इतर पारितोषिकेकडे. आपल्याकडे या असोसिएशनने 3 पारितोषिके ठेवली होती, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज आणि मॅन ऑफ द सिरीज अशी 3 पारितोषिके ठेवली. तर इतर आकर्षक पारितोषिकाकडे आपण वळणार आहोत. तर उत्कृष्ट फलंदाज कोण असू शकतो, सांगू शकतो कोणता खेळाडू का ज्याने या 3 दिवसात चांगली कामगिरी केली, चांगल्या धावा केल्या असं फलंदाज. या गावदेवी क्रिकेट क्लब खरवई संघाचा अविनाश जाधव तब्बल 75 धावा कुठून काढल्या. या खेळाडूने 4 सामन्यामध्ये 75 धावा. त्यानंतर उत्कृष्ट गोलंदाज, अतिशय गोलंदाजांची इथे आपण लयलूट पाहिली. कोणते गोलंदाज 20 चेंडूंची गोलंदाजी करत होते, तर कोणते गोलंदाज 11 चेंडूंची गोलंदाजी करत होते, तर कोणते गोलंदाज फक्त 6 चेंडूंची गोलंदाजी करत होते. असे गोलंदाज आपण इथे पाहिले. तर एक गोलंदाज आपण पाहिला, तब्बल त्याने 14 चेंडू स्क्वेअर चेंडू टाकले, म्हणजे 14 चेंडू वाईट टाकले. असा देखील गोलंदाज या स्पर्धेमध्ये आपण पाहिला. परंतु आपण त्या गोलंदाजाला पारितोषिक देणार नाही, कारण खराब गोलंदाजी केली. तर चांगल्या गोलंदाजाला बेस्ट बॉलर तो अवॉर्ड जातो दापिली संघाचा, ज्याने 8 विकेट संपादन केले, तो गोलंदाज सूरज गराटे. दरम्यान या स्पर्धेमध्ये जो संघ उपविजेता संघ ठरला, जर आपण पाहतो आमच्या मंचावर चमचमती ट्रॉफी, द्वितीय क्रमांकासाठी आणि रोख पारितोषिक, तो संघ म्हणजे दापिली संघ. तर यायचे पूर्ण संघाने द्वितीय क्रमांकाचा किताब तर दिलीपदादा वैकर या सर्व मान्यवरांना विनंती करतो, संतोषदादा मात्रे, पप्पूदादा मोरे, श्रीधरदादा पाटील, तुकारामदादा मात्रे, निवृत्तीदादा गायकर, केशव काका मात्रे या सर्व मान्यवरांना विनंती करतो या सर्व खेळाडूंचा गौरव करायचं. तर नंतर आपण मॅन ऑफ द सिरीज, बेस्ट प्लेयर ऑफ द टुर्नामेंट, 336 खेळाडू, सर्व मान्यवरांना सांगतो 336 खेळाडूंचा भरणा असलेली स्पर्धा आणि 336 खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळले आणि 335 खेळाडूंना ज्या खेळाडूने मागे टाकले असा एक खेळाडू म्हणजे बेस्ट प्लेयर ऑफ द टुर्नामेंट, ज्याने पूर्ण स्पर्धेमध्ये हाकार माजवला. आपल्या गोलंदाजीचं वर्चस्व, आपल्या फलंदाजीचं वर्चस्व, आपल्या क्षेत्ररक्षणाचं वर्चस्व, असा खेळाडू, नामांकित खेळाडू. तर कोणता खेळाडू असेल या तिन्ही संघांना मी विचारेन, कोणता खेळाडू असा असेल तो मॅन ऑफ द सिरीजचा मानकरी ठरेल. तो संघ दापिली संघाचा नसून
खरवई संघाचा नसून मानकिनी संघाचा समाधान 961 धावा आणि 8 गडी बाद केलेल्या खेळाडूने तो यायचं प्लेअर ऑफ द टुर्नामेंट मॅन ऑफ द सिरीजचा किताब समाधान 9 श्री गणेश क्रिकेट संघ मानकुली संघाचा खेळाडू. आणि ज्या संघाने या चॅम्पियन चषक 2018चा मानकरी ठरला तो संघ ज्या संघाची अनाउन्समेंट सुद्धा करायची गरज नाही तो संघ म्हणजे श्री गणेश क्रिकेट संघ मानकिवली. तर पूर्ण संघाने यायचं व्यासपीठावर. तो यंदाच्या मोसमातील पहिला संघ मानकिवली संघ ज्याने या चषकावर आपलं नाव कोरलं. अतिशय चांगली स्पर्धा आपण इथे पाहिली. तर मानकिवली संघ 2018चा मानकरी होते. चॅम्पियन 2018 श्री गणेश क्रिकेट संघ मानकिवली. आणि पुण्याच्या एकदा तर उपस्थित मान्यवर आमचे लाडके नगरसेवक सन्माननीय तुकाराम दादा म्हात्रे, माजी उपनगराध्यक्ष सिद्धार्थ दादा पाटील, केशव दादा म्हात्रे, दिलीप दादा भाईकर, संतोष दादा म्हात्रे, सिद्धार्थ दादा धुळे, पप्पू दादा मोरे, निवृत्ती दादा गायकर या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो. ज्या मान्यवरांनी वेळात वेळ काढून आमच्या या कार्यक्रमासाठी हजेरी लावली या मान्यवरांचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी इथेच थांबतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो हॅलो